आता आपल्याला पुढचे 2 चॅप्टर्स घ्यायचे आहेत. ट्रान्सड्यूसर आणि ओपॅम्प. ट्रान्सड्यूसरची तुम्हाला लिंक पाठवतो मी. ती पाठवली नाही ना काल. ओपॅम्पचं फक्त काही ठराविक जेवढं आहे तेवढं पाठवतो, काहीच प्रॉब्लेम नाही. झालं शक्य सोमवारी तर मी ओपॅम्पचं पुढचं पूर्ण करून टाकेन. ट्रान्सड्यूसर काय म्हटलं? ट्रान्सड्यूसर म्हणजे ट्रान्सड्यूसर इज अ इलेक्ट्रिक डिव्हाइस. व्हॉट इज अ इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस? मी काही म्हणा. इट इज अ इलेक्ट्रिक कॉम्पोनंट विच इज यूज टू कन्वर्ट वन फॉर्म ऑफ एनर्जी इन टू अनदर फॉर्म. म्हणजे आपण काल जे इन्स्ट्रुमेंटेशन बघितलं त्याच्यामध्ये आपण बघितलं फिजिकल पॅरामीटर जे आहेत. ऑल these physical parameters are measured by using the CRO, but before applying that parameter to CRO आपण त्याला काय करतो? कन्वर्ट करतो इलेक्ट्रिकल फॉर्मॅटमध्ये. अँड फॉर दॅट पर्पज वी रिक्वायर अ डिव्हाइस और कॉम्पोनंट दॅट इज नोन एज अ ट्रान्सड्यूसर. सो ट्रान्सड्यूसरचं काय म्हटलं आपण? तर ट्रान्सड्यूसर इज अ डिव्हाइस विच कन्वर्ट वन फॉर्म ऑफ एनर्जी इन टू अनदर फॉर्म. मग कुठले 2 फॉर्म? तर तो इलेक्ट्रिकल कन्वर्ट द फिजिकल पॅरामीटर टू इलेक्ट्रिकल पॅरामीटर्स. सिमिलरली इट कॅन कन्वर्ट इलेक्ट्रिकल पॅरामीटर टू फिजिकल पॅरामीटर्स किंवा मेकॅनिकल पॅरामीटर्स. याचं आपण जर एक्झाम्पल्स घेतलं तर इलेक्ट्रिक ट्रान्सड्यूसर जो असेल त्याचं एक्झाम्पल काय म्हणता येईल? अ ट्रान्सड्यूसर विच कन्वर्ट फिजिकल मेकॅनिकल पॅरामीटर टू इलेक्ट्रिकल पॅरामीटर्स. फॉर एक्झाम्पल 11th ला बघितलं आपण थर्मिस्टर्स, LDR. ठीक आहे, these are the transducer which convert light energy into electric energy and temperature to electric energy. बरोबर. आणि मेकॅनिकल ट्रान्सड्यूसरचं आपण एक्झाम्पल घेतलं तर इथे आपल्या रूममध्ये लावलेली ट्यूबला आपण इलेक्ट्रिक सप्लाय अप्लाय त्याने काय केलं? त्या इलेक्ट्रिक सप्लायचं लाईटमध्ये कन्वर्ट केलं. फॅन इलेक्ट्रिक एनर्जी जी आहे त्याला त्याने कन्वर्ट केलं कायनेटिक एनर्जीमध्ये. बरोबर ना. सो दिस आर द एक्झाम्पल ऑफ ट्रान्सड्यूसर्स. आता आपल्याला स्टडी करायचं इलेक्ट्रिकल ट्रान्सड्यूसर्स. आता काय म्हटलं आपण? इलेक्ट्रिक ट्रान्सड्यूसर म्हणजे अ ट्रान्सड्यूसर इज अ सेन्सिटिव्ह डिव्हाइस विच कन्वर्ट विच कन्वर्ट द फिजिकल मेकॅनिकल अँड इलेक्ट्रिकल ऑप्टिकल पॅरामीटर्स इंटू इलेक्ट्रिकल पॅरामीटर्स. मेकॅनिकल इथे दिले म्हटलं आपण. काय म्हटलं आपण? कन्वर्ट फिजिकल मेकॅनिकल ऑप्टिकल क्वांटिटी. फिजिकल म्हणजे आपण टेम्परेचर घेऊ. मेकॅनिकल म्हणजे एखादा आपण स्पीड जर घेतला, स्पीड ॲक्सिलरेशन किंवा फोर्स जो आपण मेकॅनिकली अप्लाय करतो. आणि ऑप्टिकल म्हणजे लाईट. हे जे पॅरामीटर जे आहे त्याला तो काय करतो? इलेक्ट्रिक फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट करतो. सो आउटपुट ऑफ दिस ट्रान्सड्यूसर इज प्रपोर्शनल टू द अप्लाइड इनपुट पॅरामीटर. आता तुम्हाला इलेक्ट्रिकल ट्रान्सड्यूसरचे पॅरामीटर्स विचारतात एक्झाममध्ये. एक्सप्लेन द पॅरामीटर्स. तर पहिला पॅरामीटर दिला आहे लिनियरिटी. म्हणजे काय? तर त्याचा जो आउटपुट जो मिळणार आहे इलेक्ट्रिकल ट्रान्सड्यूसरचा, ते आउटपुट आणि इनपुटची रिलेशनशिप ती कशी असली पाहिजे? इट मस्ट बी लिनियर असली पाहिजे. म्हणजे आपण त्या कुठल्याही पॉईंटवरती आपण जर रिलेशनशिप फाइंड आउट केली त्या ग्राफवरती तर ती काय असली पाहिजे? इट मस्ट बी सेम असली पाहिजे. म्हणजे तो जो कॅरेक्टरिस्टिक जी आहे ती काय असली पाहिजे? इट मस्ट बी लिनियर. सेकंड म्हटलंय सेन्सिटिव्हिटी. आता सेन्सिटिव्हिटी म्हणजे काय? तर तो ट्रान्सड्यूसरचं जे आउटपुट जे आहे ते कसं किती मिळालं आपल्या इनपुटच्या प्रपोर्शनमध्ये, त्याला म्हटलं आपण सेन्सिटिव्हिटी. काय म्हटलं? सेन्सिटिव्हिटी मीन्स इट इज डिफाईन्ड ॲज अ इलेक्ट्रिकल आउटपुट पर युनिट चेंज इन फिजिकल पॅरामीटर्स. म्हणजे तुम्ही जो काही चेंज केल्यानंतर त्याच्या प्रपोर्शनने किती आउटपुट मिळालं त्याचा जर आपण रेशो करायचा म्हणणार आपण सेन्सिटिव्हिटी. आणि सेन्सिटिव्हिटी काय असली पाहिजे? तर सेन्सिटिव्हिटी ऑफ ट्रान्सड्यूसर मस्ट बी हाय. That means a very small change in input parameter can produce a sufficient change in output parameters. बरोबर ना. म्हणजे सेन्सिटिव्हिटी आपण बघतो ती हाय असली पाहिजे. पुढे रेंज म्हटलंय. रेंज काय आहे? ऑपरेटिंग रेंज ऑफ द ट्रान्सड्यूसर मस्ट बी वाईड. जेवढी रेंज जास्त तेवढा आपल्याला पॅरामीटर जास्त मेजर करता येणार आहेत. रेंज कमी असेल तर पॅरामीटर मेजर करण्याची तुम्हाला काय मिळणार? काही रिस्ट्रिक्शन्स येतील. रेंज जास्त असे मोठी असेल तेवढं आपल्याला जास्त पॅरामीटर्स म्हणजे वाईड रेंज ऑफ पॅरामीटर्स कॅन बी मेजर. त्यानंतर पुढे म्हटलं फिजिकल साईज. इट मस्ट बी स्मॉलर इन साईज अँड लाईट इन वेट. म्हणजे जेवढी साईज लाईन तेवढं माउंटिंग करताना प्रॉब्लेम नाही येणार. जेवढा तो लाईट वेट असेल तेवढं काय होईल? आपल्याला इझिली कॅरी करता येईल. सो दीज आर द ॲडव्हान्टेजेस ऑर दीज आर द पॅरामीटर्स. त्यानंतर कॉस्ट. त्याची कॉस्ट पण काय असली पाहिजे? इट मस्ट बी लो असली पाहिजे. कारण कॉस्ट जास्त असेल ट्रान्सड्यूसरची त्या कॉम्पोनंटची तर ओव्हरऑल इन्स्ट्रुमेंटची कॉस्ट वाढणार. मग काय म्हटलं आपण? द कॉस्ट ऑफ दॅट ट्रान्सड्यूसर मस्ट बी लो. दीज आर द पॅरामीटर्स. त्यानंतर ॲडव्हान्टेजेस म्हटले त्यांनी. पहिला ॲडव्हान्टेज आहे आउटपुट जे आहे इट इज अ इलेक्ट्रिक सिग्नल अँड बिकॉज ऑफ इलेक्ट्रिक सिग्नल वी कॅन इझिली ॲम्प्लिफाय और वी कॅन इझिली प्रोसेस दॅट डाटा. जो काय सिग्नल मिळाला आपल्याला तो इलेक्ट्रिक फॉर्मॅटमध्ये आहे, व्होल्टेज किंवा करंटमध्ये, तर आपल्याला ॲम्प्लिफाय करता येईल. इझिली आपल्याला ट्रान्सफर करता येतो फ्रॉम वन प्लेस टू अनदर प्लेस. त्यामुळे दॅट इज अ फर्स्ट ॲडव्हान्टेज. सेकंड, व्हेरी स्मॉल पॉवर इज रिक्वायर्ड टू कंट्रोल द ऑपरेशन.
आपल्याला जी पॉवर लागते कंट्रोल करायला ती खूप लहान आहे. समजा आपण एक्झाम्पल घेतलं तुमचं एखादं इन्स्ट्रुमेंट एखादा वस्तू उचलायची आहे आणि आपण ती मेकॅनिकली घेतली म्हणजे आपण उचलायचं म्हटलं तर काय लागणार, वी रिक्वायर मोर पॉवर. ते समजा आपण इलेक्ट्रिकली एखादं रोबोट आर्म तयार केला तर तो इझिली उचलेल. हो ना, आता सगळीकडे काय करतात, रोबोटिक आर्म वापरतात आपल्या तुमच्या कंपनीजमध्ये. त्यामुळे त्याला लागणारा पॉवर जी आहे इट इज व्हेरी लो. सो व्हेरी लो पॉवर इज रिक्वायर्ड टू कंट्रोल द ऑपरेशन. पुढे म्हटलंय आउटपुट कॅन बी इंटरप्रिटेड, स्टोर्ड किंवा रेकॉर्डेड इझिली. आउटपुट कुठल्या फॉर्मॅटमध्ये आहे, इलेक्ट्रिकल फॉर्मॅटमध्ये आहे. त्यामुळे इलेक्ट्रिक सिग्नल आपल्याला इझिली स्टोअर करता येतो, रेकॉर्ड करता येतो. म्हणजे त्याच्यावरती आपण कुठलीही प्रोसेस करू शकतो. ॲम्प्लिफाय केलं किंवा त्याला अजून वेगळ्या फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट केलं, रेकॉर्ड केलं किंवा स्टोअर केलं. दिस इज पॉसिबल बिकॉज आउटपुट इज इन इलेक्ट्रिकल फॉर्मॅट. पुढे म्हटलंय आउटपुट कॅन बी कंट्रोल्ड रिमोटली ॲट अ डिस्टन्स फ्रॉम सेन्सिंग मीडिया. म्हणजे आपल्याला जर सेन्सर जवळ जायची गरजच नाहीये. मी तुमचं जे काय समजा एक्झाम्पल घेतलं, आपण फर्नेस आहे, इलेक्ट्रिक फर्नेस आहे, भट्टी आहे. त्या भट्टीजवळ जाऊन आपल्याला टेम्परेचर कंट्रोल करायची गरज नाहीये. त्याला जर आपण इलेक्ट्रिकली तो जो सेन्सरचा आउटपुट आपण घेतला असेल तर आपल्याला लांबून पण आपण ते कंट्रोल करतो. त्याचं सोपं एक्झाम्पल म्हणजे आपण तुमच्या टेलिव्हिजनच घेतलं. टेलिव्हिजनला रिमोट येतो, बरोबर ना. रिमोट काय आहे, इट इज इलेक्ट्रिकल ऑपरेटेड इन्स्ट्रुमेंट आहे, डिव्हाइस आहे. पूर्वी रिमोट नव्हते, मग आपल्याला काय करायचं, चॅनल बदलायला टीव्ही जवळ जाऊन बदलायला लागत होतं. पण आता काय करतो आपण, फ्रॉम लॉंग डिस्टन्स आपण आपल्या सोफ्यावर बसून किंवा खुर्चीत बसूनच चॅनल म्हणजे टीव्हीचे ऑपरेशन्स करतो. पूर्वी हे पॉसिबल नव्हतं, कारण का पूर्वी आपण स्वतः उठून म्हणजे मेकॅनिकली आपण करत होतो. बटन दाबायचं म्हणजे मेकॅनिकली आपण स्विच ऑन ते प्रेस केलं की चॅनल बदलणार, व्हॉल्यूम व्हेरी होणार. आता काय झालं, ऑल दीज फंक्शन्स कॅन बी परफॉर्म बाय युजिंग द रिमोट आणि रिमोटली करतो आपण ते. त्यानंतर इलेक्ट्रिक आउटपुट कॅन बी इझिली ट्रान्समिटेड अँड प्रोसेस फॉर द पर्पज ऑफ मेजरमेंट. आपल्याला कुठेही तो ट्रान्सफर करता येऊ शकतो इलेक्ट्रिक लाईन्स केबल थ्रू. त्यामुळे आपल्याला कसाही तो मूव्ह करता येतो, त्याच्यावर कसंही प्रोसेस करता येऊ शकते. दॅट्स आर द ॲडव्हान्टेजेस ऑफ इलेक्ट्रिकल ट्रान्सड्युसर्स. आता हा पुढचा जो क्वेश्चन जो आहे, सिलेक्शन क्रायटेरिया, हा एक्झामही 100% येणार चान्सेस आहेत. आपण नंतर स्टार्ट करू त्याला. पहिलं काय आहे, while selecting the transducer we have to follow the following criteria. पहिलं काय म्हटलंय, व्हॉट फिजिकल क्वांटिटी इज टू बी मेजर. म्हणजे आपल्याला काय मेजर करायचं, दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणजे आपल्याला लाईट मेजर करायची तर आपण काय वापरणार, ऑब्व्हियसली वी आर गोइंग फॉर द ऑप्टिकल ट्रान्सड्युसर्स. आपण टेम्परेचरचं घेणार नाही आहोत. म्हणजे काय मेजर करतो ते. त्यानंतर जो ट्रान्सड्युसर वापरला त्याच्यात बरेच टाईप्स आहेत, त्यातला कुठल्या ट्रान्सड्युसरचं प्रिन्सिपल तिथे बेस्ट सुटेबल आहे. म्हणजे असं काही नाही की तो जिथला ऍक्टिव्हच वापरला पाहिजे, पॅसिव्ह पण. म्हणजे त्या कंडिशनमध्ये त्यातला कुठला बेस्ट सुटेबल आहे, द प्रिन्सिपल ऑफ विच ट्रान्सड्युसर इज बेस्ट सुटेबल फॉर दिस कंडिशन. दॅट इज सेकंड पॉईंट. थर्ड पॉईंट, इट मस्ट बी हायली सेन्सिटिव्ह. कारण सेन्सिटिव्हिटी कमी असेल तर आउटपुट त्या मिळणार नाही आपल्याला. त्यामुळे ट्रान्सड्युसरची सेन्सिटिव्हिटी काय असली पाहिजे, इट मस्ट बी हाय असली पाहिजे. त्यामुळे काय होईल, इट कॅन प्रोड्यूस अ सफिशियंट चेंज even though there is a small change in input parameters. That is third point. चौथा point, it must be highly accurate to minimize the error. कारण ट्रान्सड्युसर आपण मोस्टली मेजरिंग इन्स्ट्रुमेंटला वापरतोय, त्या मेजरिंग इन्स्ट्रुमेंटमध्ये एरर येऊ नये म्हणून ट्रान्सड्युसरचे रिडिंग जे असेल, कन्वर्जन असेल, ते कसं असलं पाहिजे, इट मस्ट बी हायली ॲक्युरेट. पुढे इट मस्ट बी इन्व्हायरमेंटल कॉम्पॅटिबल. टेम्परेचर रेंज, करोजिव्ह फ्लुइड्स, प्रेशर, शॉक, माउंटिंग रिस्ट्रिक्शन्स कॅन ऑल्सो बी कन्सिडर. हे सगळे आपल्याला पॉईंट कन्सिडर करायचे. आपण समजा एक्झाम्पल घेतलं, आपण गाडी तयार केली, त्या गाडीला आपण स्पीडोमीटर लावला, तो स्पीडोमीटर आपण इलेक्ट्रिक लावलाय. पण ती गाडी जर तुमची प्लेन रोडवरती नाही, ती समजा तुम्ही शेतात चालवताय, तर त्या ठिकाणी तो जो तुमचा खालचा जो सेन्सर जो आहे खाली लावलेला टायरला, तो सेन्सरचा आपल्याला बघायला लागेल की तो कुठला वापरायचा. मग त्या ठिकाणी तो इलेक्ट्रिकलवाला चालणार नाही, कारण काय होईल, कंटिन्यू शॉक त्याला लागून ॲब्सॉर्ब तो करून मे बी डॅमेज होईल. म्हणजे तीच जर गाडी तुम्हाला प्लेन हायवेला चालवायची आहे, एक्सप्रेस वेला आपण कंटिन्यू, तो स्मूथ आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. आपण त्यातला एकदम चांगल्यातला वापरू शकतो आपण, बरोबर ना. तर तो पॉईंट आला, एन्व्हायरमेंटल कॉम्पॅटिबल, टेम्परेचर रेंज, करोजिव्ह फ्लुइड्स. करोजिव्ह फ्लुइड्स म्हणजे काय, तर आपल्याला टेम्परेचर मेजर करायचं एखाद्या लिक्विडचं, सोल्युशनचं. मग ते सोल्युशन काय आहे, पाणी आहे का ॲसिड आहे का अजून काय वेगळं आहे, ते आपल्याला बघायला पाहिजे. पाण्यामध्ये जो आपण सेन्सर टाकू तोच आपल्याला ॲसिडमध्ये टाकता नाही येणार, ते स्टडी करावं लागेल काय आपण घेतोय. त्याप्रमाणे हा पॉईंट दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. पुढे म्हटलंय
इट मस्ट बी स्मॉलर इन साईज, लाईट इन वेट अँड लो इन कॉस्ट. बरोबर आहे. साईज लहान असायला पाहिजे. जर तुमचा जो सेन्सर जो असेल तो जर मोठा असेल तर तुमचा समजा आपण गाडीला लावला, आपण तिथे बसला पाहिजे ना तो. जेवढा लहान असेल तेवढा इझिली माउंट करता येईल आपल्याला, लागणारी स्पेस कमी लागते आपल्याला. तो लाईट वेट असला पाहिजे, इझिली कुठे कॅरी करता आला पाहिजे. मग आपण LDR वापरला कशामध्ये, तुमच्या लक्स मीटरमध्ये. मॅचच्या वेळेला बघतो ना आपण लाईटची इंटेन्सिटी. तो जर लक्स मीटर मधला LDR तुमचा एवढा मोठा असेल, हेवी असेल, तो माउंट करताना प्रॉब्लेम होणार आणि तो इन्स्ट्रुमेंट कॅरी करायला पण प्रॉब्लेम होणार. ते इन्स्ट्रुमेंट तुमचं काय असतं, मोबाईल एवढंच असतं, त्या अम्पायरच्या खिशामध्ये असतं, तो काढून चेक करतो लक्स मीटर. मग तिथे काय म्हटलं आपण, इट मस्ट बी स्मॉलर इन साईज, लाईट इन वेट अँड ऑब्विसली लो इन कॉस्ट. शेवटचे दोन, इट मस्ट हॅव लॉंग लाईफ. जर आज लावला उद्या खराब झाला तसं नको व्हायला. अँड इट मस्ट हॅव वाईड रेंज. सो दीज आर द सिलेक्शन क्रायटेरिया ऑफ ट्रान्सड्युसर, इलेक्ट्रिकल ट्रान्सड्युसर. आता इलेक्ट्रिकल ट्रान्सड्युसर जे आहेत त्याच्यामध्ये दोन टाईप्सचे आहेत. आपण क्वेश्चन येतो, एक्सप्लेन द टाइप्स ऑफ ट्रान्सड्युसर्स किंवा व्हॉट इज ऍक्टिव्ह अँड पॅसिव्ह, किंवा दोघांचा डिफरन्स विचारतात. आता दोन टाइप्स आहेत ऍक्टिव्ह ट्रान्सड्युसर. ऍक्टिव्ह ट्रान्सड्युसर म्हणजे काय, अ ट्रान्सड्युसर विच डज नॉट रिक्वायर इलेक्ट्रिक सप्लाय फॉर इट्स ऑपरेशन. इलेक्ट्रिक सप्लाय, इलेक्ट्रिक पॉवरची गरज नाही, फक्त काय अप्लाय करतो आपण, इनपुट पॅरामीटर, आणि तो स्वतःहून त्या इनपुट पॅरामीटरला इलेक्ट्रिकमध्ये कन्वर्ट करतो. सो इट डज नॉट रिक्वायर इलेक्ट्रिक पॉवर फॉर द कंट्रोल की फॉर द ऑपरेशन ऑफ सर्किट, अँड इट इज बेस्ड ऑन द प्रिन्सिपल ऑफ एनर्जी कन्वर्ट. तो एनर्जी कन्वर्ट करतो आणि त्याला म्हटलं आपण सेल्फ जनरेटिंग ट्रान्सड्युसर्स. त्याचे एक्झाम्पल्स आहे तुम्हाला दिलेलं, पिझो इलेक्ट्रिक सेन्सर, थर्मोकपल आणि फोटोवोल्टॅइक सेल. these are the examples of electrical active transducers. Second, passive transducer. The passive transducers require external electric source along with the input parameter. इनपुट पॅरामीटर दिलाच आहे आपण त्याला, पण त्या इनपुट पॅरामीटरला कन्वर्ट करायला आपल्याला एक्सटर्नली एक्स्ट्रा इलेक्ट्रिक सोर्स लागतो. दॅट्स वाय इट इज नोन एज पॅसिव्ह ट्रान्सड्युसर. म्हणजे तो स्वतःहून नाही करत, त्याला आपल्याला द्यावा लागतो सप्लाय. आणि दे आर नॉट अ सेल्फ जनरेटिंग अँड दे आर बेस्ड ऑन द प्रिन्सिपल ऑफ एनर्जी कंट्रोल. एनर्जी कंट्रोल करतो, पहिला एनर्जी कन्वर्ट करतोय, हा एनर्जी कंट्रोल करतोय. त्याचे एक्झाम्पल तुम्हाला दिलेलं आहे, तुमचा कॅपॅसिटिव्ह मायक्रोफोन, त्यानंतर तुमचा थर्मिस्टर, LDR, LVDT. दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ पॅसिव्ह ट्रान्सड्युसर्स. आता पहिला ट्रान्सड्युसर जो आपल्याला बघायचा आहे, दॅट इज अ फोटो सेन्सिटिव्ह डिव्हाइस. त्यातला पहिला आहे तुमचा LDR, फोटो कंडक्टिंग सेल, दॅट इज लाईट डिपेंडंट रजिस्टर्स. काय म्हटलं पाहिजे प्रिन्सिपल, द सर्टन सबस्टन्सेस पॉसेस द प्रॉपर्टी ऑफ एक्झिबिटिंग अ ड्रास्टिकली रिड्यूस रेजिस्टन्स इन द प्रेझेन्स ऑफ लाईट. म्हणजे लाईटमध्ये काही सबस्टन्सचा रेजिस्टन्स हा ड्रास्टिकली कमी होतो. दॅट प्रॉपर्टी इज यूज टू कन्स्ट्रक्ट द फोटो कंडक्टिंग सेल, दॅट इज LDR. कन्स्ट्रक्शन काय घेतलं आपण याच्यामध्ये आपण इन्सुलेटिंग बेस घेतलाय. मोस्टली काय वापरलं आपण, ॲक्रेलिक, प्लास्टिक, ग्लास किंवा कार्डबोर्ड. मोस्टली ॲक्रेलिक किंवा प्लास्टिक वापरतात. त्या इन्सुलेटिंग बेसवरती ती तुझी पिशवी घेऊन जा. इन्सुलेटिंग बेसवरती काय केलं आपण, इथे आपण मेटल ग्रिड्स आपण फिक्स केल्यात. 2 मेटल ग्रिड्स आर सिमेंटेड म्हणजे फिक्स करायचं. 2 मेटल ग्रिड्स आर फिक्स ऑन दिस इन्सुलेटिंग बेस. आणि त्या मेटल ग्रिड्स मधला पार्ट जो आहे त्याला काय केलं आपण, फोटो सेन्सिटिव्ह मटेरियल लाईक कॅडमियम सल्फाईड और कॅडमियम सेलेनाइड चं आपण डिपोजिशन केलं. आता कॅडमियम सल्फाईड किंवा कॅडमियम सेलेनाइड जे दीज आर द ऍक्टिव्ह मटेरियल, दॅट इज अ फोटो सेन्सिटिव्ह मटेरियल. त्याचा रेजिस्टन्स हा लाईटमध्ये कमी होतो, म्हणून तो आपण तिथे यूज केलाय. त्यानंतर दोन आपण काय केले, लीड्स कनेक्ट केले फॉर द इलेक्ट्रिकल कनेक्शन्स, अँड देन द होल असेंब्ली इज कवर्ड बाय युजिंग अ ट्रान्सपरंट प्लास्टिक और ग्लास. दॅट इज LDR, कन्स्ट्रक्शन ऑफ LDR. आता LDRचं वर्किंग काय आहे, जेव्हा आपण LDR वरती लाईट फोकस करतो, वेन LDR इज केप्ड इन अ लाईट कंडिशन, ड्यू टू द लाईट एनर्जी द कोव्हॅलंट बॉन्ड्स गेट ब्रेक्स. आपण त्याला एनर्जी अप्लाय केली, त्यामुळे त्याचे बॉन्ड जे आहेत कोव्हॅलंट बॉन्ड्स असतात, आपण बघितलेलं 11वीला. तर ते कोव्हॅलंट बॉन्ड तुमचे ब्रेक होतात, अँड ॲज द कोव्हॅलंट बॉन्ड गेट्स ब्रेक, द इलेक्ट्रॉन्स और द चार्ज कॅरियर बिकम्स फ्री, अँड ॲज द चार्ज कॅरियर बिकम्स फ्री, द करंट इन्क्रीजेस अँड ऑब्विसली रेजिस्टन्स डिक्रीजेस. करंट कुठला वाढला, तर त्याला जो आपण सप्लाय दिला एक्सटर्नल, तो करंट त्यातून फ्लो होतो, तो वाढतो, आणि रेजिस्टन्स कारण ऑब्विसली कमी होणार. सो रेजिस्टन्स ऑफ LDR डिक्रीजेस इन प्रेझेन्स ऑफ लाईट.
बट इफ LDR is kept in a dark condition, if it is kept in a dark condition, काय झालं आता, that covalent bonds are very strong. As covalent bonds are very strong, there are no free electrons, and as there are no free electrons, the resistance, current conduction does not take place, and resistance of LDR increases. म्हणजे LDRचा रेजिस्टन्स लाईट मध्ये कमी झाला आणि डार्क मध्ये वाढला. दॅट इज LDR, लाईट डिपेंडंट रेजिस्टर. तो लाईट ला काय करतो, इलेक्ट्रिक मध्ये कन्वर्ट करतो. In this case, we require the external power for the operation. That's why it is an example of passive transducers. Application: lux meter, automatic street lighting, burglar alarm, light failure alarms, etc. etc. ते आपण वापरले. तुम्हाला 2-3 तरी लिहिता आले पाहिजे. पुढे सेकंड जो आपण बघतोय तो तुमचा फोटोवोल्टेक सेल किंवा इट इज नोन एज अ सोलार सेल. आपण जे सोलार पॅनल्स वापरतो, सोलार पॅनल्स मध्ये हे वापरलेलं असतं. आता प्रिन्सिपल काय म्हटलंय, वेन रिजन ऑफ कॉन्टॅक्ट बिटवीन टू स्पेशली प्रिपेअर कंडक्टिंग सबस्टन्सेस इज केप्ट इन अ लाईट किंवा वेन light is focused on that substances, a current conduction takes place and potential difference is developed between that two conducting plates. आणि ते जे पोटेन्शियल डिफरन्स तयार होतो दॅट इज नथिंग बट द व्होल्टेज, आणि यामध्ये व्होल्टेज जनरेट होतं. इन दिस केस वी डज नॉट रिक्वायर द एक्सटर्नल इलेक्ट्रिक सोर्स, इट इज एक्झाम्पल ऑफ ऍक्टिव्ह ट्रान्सड्युसर्स. कन्स्ट्रक्शन काय केलं आपण, इथे आयनचा बेस घेतलाय, इट इज बेस मटेरियल, आणि त्या आयनच्या बेसच्या वरती आपण फोटो सेन्सिटिव्ह मटेरियल म्हणजे काय वापरलं इथे आता, सेलेनियम किंवा परत सेम कॅडमियम वगैरे यूज केलं आपण. तर त्या फोटो सेन्सिटिव्ह म्हटलं आपण, सेलेनियम दिलेलं आहे, मार्क्स केलेलं आहे. द फोटो सेन्सिटिव्ह मटेरियल लाईक अ सेलेनियम इज अ डिपॉझिटेड ऑन दॅट आयन बेस, आणि त्या सेलेनियमच्या वरती अ सेमी ट्रान्सपरंट गोल्ड फिल्म इज डिपॉझिटेड, अ थिन लेअर ऑफ सेमी ट्रान्सपरंट गोल्ड फिल्म, बारीक लेअर असते, आणि त्यातून काय करतो आपण, लाईट फोकस करतो. सेमी ट्रान्सपरंट का वापरली, कारण आपल्याला लाईट कुठे फोकस करायची आहे, लाईट आपल्याला फोकस करायची आहे त्या फोटो कंडक्टिंग सेलेनियम वरती, म्हणून आपण सेमी ट्रान्सपरंट वापरलो. आता वर्किंग काय आहे, तर जेव्हा लाईट नसेल तुमचं, इन ॲब्सेन्स ऑफ लाईट करंट फ्लो होणारच नाही. पण जेव्हा आपण लाईट फोकस करतो, वेन लाईट इज इन्सिडेंट ऑन अ गोल्ड फिल्म, अ पोटेन्शियल बॅरियर इज क्रिएटेड बिटवीन सेलेनियम अँड गोल्ड फिल्म. म्हणजे तुमचं सेलेनियम जे आहे आणि ही गोल्ड फिल्म याच्यामध्ये पोटेन्शियल बॅरियर. आता हे पोटेन्शियल बॅरियर आपण कुठे स्टडी केलं होतं, 11th डायोड मध्ये स्टडी केलेलं. पी आणि एन टाईपच्या मध्ये जो तुमचं पोटेन्शियल असतं त्याला म्हटलं आपण पोटेन्शियल बॅरियर. मग या दोघांच्या मध्ये एक प्रकारचं पोटेन्शियल बॅरियर तयार होतं. ही लाईट जी आहे, जी आपण जेव्हा फोकस करतो फोटो सेन्सिटिव्ह मटेरियलवरती, तेव्हा काय होतं, वन्स अगेन द कोव्हलंट बॉन्ड्स गेट ब्रेक्स अँड इलेक्ट्रॉन बिकम्स फ्री. आणि ते फ्री इलेक्ट्रॉन जे आहेत, दॅट फ्री इलेक्ट्रॉन्स आर मुव्हिंग टुवर्ड द गोल्ड फिल्म, ते गोल्ड फिल्मकडे मूव्ह होतात. त्यामुळे गोल्ड फिल्मवरती काय झालं, देर इज मोर नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स, वाईल इन केस ऑफ सेलेनियम देर इज डिफिशियन्सी ऑफ इलेक्ट्रॉन निघून गेले. तिथे काय झालं, होल्स आर क्रिएटेड. सो होल्स इज अ पॉझिटिव्ह चार्ज कॅरियर अँड इलेक्ट्रॉन्स आर द निगेटिव्ह चार्ज कॅरियर. ते इलेक्ट्रॉन इथे गोल्ड फिल्मवर जमा झाले आणि सेलेनियमवरती चार्ज तयार झाला पॉझिटिव्ह. सो एक प्लेट निगेटिव्ह झाली, एक प्लेट पॉझिटिव्ह आली. सो दिस फोटोवोल्टेक सेल बिहेव लाईक अ बॅटरी. त्याच्या अक्रॉस तुमचं व्होल्टेज तयार होतं, साधारणपणे 1.5 व्होल्ट वगैरे व्होल्टेज तयार होईल. दॅट विल डिपेंड्स अपॉन द साईज अँड डिपेंड्स अपॉन द इंटेन्सिटी, तुम्ही किती फोकस करतो त्याप्रमाणे. आणि ऍक्च्युली सेल जे असतात, आपण जेव्हा तुमचा सोलार सेल पॅनल बघतो, खूप मोठा पॅनल असतो, तो अखंड पॅनल नसतो, ज्यावरती सेल्स असतात आणि ते एकमेकांना सिरीजमध्ये जोडलेले असतात. मग एकाचं व्होल्टेज समजा आपण म्हणूया 0.5 व्होल्ट असेल, तर 0.5 आपण बऱ्याच मोठ्या पॅनल्समध्ये ते सिरीजमध्ये जोडलेले असतात आणि मग ते मल्टिप्लाय होत जातं. मग ऍड करत होतो 0.5 ऍड होतं आणि आपल्याला आउटपुट व्होल्टेज मिळतं. याच्यात म्हटलं आपण, इन दिस केस एक्सटर्नल इलेक्ट्रिक सोर्स इज नॉट रिक्वायर्ड, सो इट इज अ एक्झाम्पल ऑफ ऍक्टिव्ह ट्रान्सड्युसर्स. ऍप्लिकेशन: इट इज यूज इन अ लो पॉवर डिव्हाइस लाईक कॅल्क्युलेटर्स. कॅल्क्युलेटर्समध्ये तुमचा जो डिस्प्ले असतो, डिस्प्ले खाली एक ब्लॅक कलरची स्ट्रीप असते, एक चार चार एक तरी मला त्यामध्ये स्ट्रीप सेल्स असतात. व्यवस्थित बघा घरी गेल्यानंतर त्या तुम्हाला दिसेल, प्लास्टिक सेल असं एक प्लेट असते ब्लॅकिश कलरची, दॅट इज नथिंग बट अ सोलार सेल किंवा फोटोवोल्टेक सेल. पुढे कुठे वापरले, इट इज यूज इन अ सोलार स्ट्रीट लाइटिंग. तुमच्या स्ट्रीट लाइटिंगला आपण मोस्टली सोलार वापरलेलं असतं. म्हणजे सोलार जो असतो वरती पॅनल, तो काय करतो, ती लाईटला कन्वर्ट करतो इलेक्ट्रिकमध्ये. त्याला छोटी बॅटरी जोडलेली असते, ती बॅटरी चार्ज होत राहते आणि रात्रीच्या वेळेला ऑटोमॅटिकली तुमचा लाईट ऑन होतो, लॅम्प ऑन होतो. आता आपण सोलार लाईट जी आहे, सोलार हे आपण घरामध्ये पण वापरतो. काल आपण ते बघितलं होतं, घराचं याच्या सांगितलं तुम्हाला मी, रूफवरती बसवतो आपण. अँड इट इज यूज इन अ स्पेस व्हेकल्स अँड सॅटेलाइट्स.
सॅटेलाइट्स म्हणजे जर तुम्हाला पॉवर जी आहे, आपण बघितलं सॅटेलाइटला विंग्स दाखवलेले असतात आणि ती विंग्स जे असतात ते पॅनल्स असतात. त्याला ते पॅनल्स काय आहेत, these are the solar panels which convert that solar energy into light energy and that is provided for the that satellites for their operations. So these are the application of photovoltaic cell or it is a solar cell. पुढे पुढचं आपल्याला बघायचं तुमचं आहे प्रेशर ट्रान्सड्युसर्स. आता प्रेशर ट्रान्सड्युसर मी काय करतो, त्याचं प्रिन्सिपल काय आहे, आपल्याला जे प्रेशर मेजर करायचं आहे दॅट प्रेशर इज फर्स्ट अप्लाय टू फ्लेक्झिबल मेम्ब्रेन. आणि तो फ्लेक्झिबल मेम्ब्रेन का होतो, इट स्टार्ट व्हायब्रेटिंग ॲज पर द अप्लाइड प्रेशर और अप्लाइड फोर्स. आणि मग ते जे व्हायब्रेशन जे आहे दॅट व्हायब्रेशन इज अप्लाइड टू अवर ट्रान्सड्युसर. आणि मग तो ट्रान्सड्युसर त्याप्रमाणे काय व्हायब्रेशन प्रमाणे त्या व्हायब्रेशनला कन्वर्ट करेल इलेक्ट्रिकल फॉर्मॅटमध्ये. सो बेसिकली प्रिन्सिपल काय, द प्रेशर फोर्स इट इज फर्स्ट अप्लाइड टू फ्लेक्झिबल मेम्ब्रेन अँड देन इट इज अप्लाइड टू अवर सेन्सर. आणि त्यामुळे आपल्याला पहिला जो बघायचा आहे तो तुमचा आहे व्हेरिएबल कॅपॅसिटर. आता व्हेरिएबल कॅपॅसिटर मध्ये आपण दोन कॅपॅसिटर्स घेतलेत. त्यातले एक कॅपॅसिटर C1 जो आहे इट इज फॉर्म बाय प्लेट P1 अँड प्लेट P3 अँड द सेकंड कॅपॅसिटर C2 इज फॉर्म बाय प्लेट P3 अँड प्लेट P2. म्हणजे प्लेट P3 याच्यामध्ये कॉमन आहे अँड दॅट प्लेट P3 इज कनेक्टेड टू दिस फ्लेक्झिबल मेम्ब्रेन. जो आपल्याला प्रेशर अप्लाय करायचा तो त्या मेम्ब्रेन थ्रू आपण कुठे अप्लाय करणार, प्लेट P3 ला करणार. प्लेट P3 नोन एज अ रोटार प्लेट, ती मुवेबल प्लेट आहे, ती मूव्ह होणार आहे, म्हणजे त्याला म्हटलं आपण रोटार प्लेट. while plate P1 and plate P2 are known as the stationary plates, they are stator plates and these plates are connected to the housing. म्हणजे कॅबिनेट जे असेल त्या ट्रान्सड्युसर त्याला त्या फिक्स असतात आणि मधली प्लेट आपली मुवेबल आहे. आता वर्किंग काय आहे, तर आपण दोन टाईपचे फोर्स म्हणजे इनवर्ड अँड आउटवर्ड असे आपण दोन फोर्स इमॅजिन करतोय. जर F1 फोर्स अप्लाय केला तर F1 फोर्स अप्लाय केल्यानंतर काय होईल, प्लेट P3 ही प्लेट P2 जवळ सरकेल. So the distance between a plate P2 and plate P3 is now less than the distance between a plate P1 and plate P3. ती प्लेट P3 खाली आली, डिस्टन्स कमी झाला, मग कॅपॅसिटन्स काय होणार, तो चेंज होणार. कसा चेंज होतो, तर कॅपॅसिटरचा फॉर्म्युला आहे C इज इक्वल टू एप्सिलॉन RA अपॉन D. आपण डिस्टन्स व्हेरी केला, आपण प्लेटचा एरिया व्हेरी नाही करत, किंवा हा जो एप्सिलॉन R जो म्हटलाय आपण डायइलेक्ट्रिक कॉन्स्टंट तोही आपण व्हेरी नाही करत, आपण डिस्टन्स व्हेरी करतो. मग आता तुमचं हे डिस्टन्स कमी झालं, सो ऑब्विसली इन दिस केस कॅपॅसिटन्स C2 इज ग्रेटर दॅन C1. डिस्टन्स कमी झालं, कॅपॅसिटन्स वाढला. तसंच जर आपण F2 फोर्स अप्लाय केलं, सो ड्यू टू विच दॅट प्लेट P3 मूव्स क्लोजर टू प्लेट P1 दॅन P2. सो P1 P3 डिस्टन्स कमी झालं, कॅपॅसिटन्स C1 वाढला, P3 आणि P2 मधलं डिस्टन्स वाढलं, सो कॅपॅसिटन्स C2 कमी झाला. That means from this we can conclude that the capacitance get changed as per the applied pressure or force. कॅपॅसिटन्स चेंज केला की काय चेंज होणार, तर कॅपॅसिटर मध्ये आपण चार्ज स्टोअर करतो. तो चार्ज Q इज प्रोपोर्शनल टू CV और C इज इक्वल टू Q अपॉन V. म्हणजे कॅपॅसिटन्स व्हेरी झाला की त्यातला चार्ज व्हेरी होतो, तो काय त्याचा चार्ज स्टोअर करतो, त्याची कॅपॅसिटी व्हेरी झाली आणि मग तो चार्ज जो आहे तो आपण पुढच्या आपल्या डिव्हाइसला अप्लाय केला की तुम्हाला मेजर करता येणार आहे. सो इन दिस केस वी रिक्वायर द एक्सटर्नल सोर्स, कारण आपण त्याला व्होल्टेज दिलं एक्सटर्नली आणि ते व्होल्टेज तुमचं कॅपॅसिटर मधलं व्हेरी होतं, म्हणून त्याला म्हटलं आपण पॅसिव्ह ट्रान्सड्युसर. इट इज नोन एज अ पॅसिव्ह ट्रान्सड्युसर. इट इज नोन एज पॅसिव्ह ट्रान्सड्युसर. आता ॲडव्हान्टेजेस, एक्सलंट फ्रिक्वेन्सी रिस्पॉन्स. सेकंड म्हटलंय इट कॅन मेजर बोथ स्टॅटिक अँड डायनॅमिक पॅरामीटर्स. डिसएडव्हान्टेज, टेम्परेचर व्हेरिएशन अफेक्ट द ऑपरेटिंग कंडिशन्स. आणि शेवटचं म्हटलंय आउटपुट मे बी डिस्टॉर्टेड, आउटपुटमध्ये तुम्हाला डिस्टॉर्शन मिळणार आहे. ॲप्लिकेशन्स, इट इज यूज फॉर द मेजरमेंट ऑफ डिस्प्लेसमेंट, फोर्स अँड व्हायब्रेशन. प्रेशर ट्रान्सड्युसर ॲप्लिकेशन लिहिताना सरळ इट इज यूज फॉर द मेजरमेंट ऑफ प्रेशर, फोर्स, डिस्प्लेसमेंट, ॲक्सिलरेशन, हे सगळे लिहायचे प्रत्येकाला, काही प्रॉब्लेम नाही. प्रेशर म्हणजे सगळं आलं, प्रेशर, फोर्स, स्पीड, स्पीड म्हणजे ॲक्सिलरेशन, व्हायब्रेशन्स सगळे लिहायचे, काही प्रॉब्लेम नाही. पुढे सेकंड आहे त्यातला कॅपॅसिटिव्ह मायक्रोफोन. आता कॅपॅसिटिव्ह मायक्रोफोन मध्ये काय केलं आपण, ओनली द 2 प्लेट्स आर युज्ड. त्यातली एक प्लेट जी आहे ही स्टेशनरी प्लेट्स आहे, विच इज ऑब्विसली कनेक्टेड टू द हाऊसिंग, त्या मायक्रोफोनच्या हाऊसिंगला जोडलेली आहे. आणि दुसरी प्लेट जी आहे ती ॲक्च्युली इट इज अ फ्लेक्झिबल डायफर्म. म्हणजे आपण तर मागाशी डायफर्म वापरला, याच्यात वेगळा डायफर्म नाही आहे,
ती प्लेट जी आहे दुसरी सेकंड प्लेट, इट इज अ फ्लेक्झिबल डायफर्म अँड इट इज अ मुव्हेबल प्लेट्स. ती मूव्ह होते. कशी मूव्ह होते? तसं आपण बोलतो, जे मायक्रोफोन वापरतोय मी, त्या मायक्रोफोनला काय केलं तर आपण जे बोलतो त्याप्रमाणे तुमचं जी फ्लेक्झिबल मेम्ब्रेन जी आहे, जी प्लेट जी आहे, ती प्लेट पाठीपुढे मूव्ह होते. आणि वेन द प्लेट गेट मूव्ह इन टू अँड फ्रो डिरेक्शन, तेव्हा काय होणार? डिस्टन्स व्हेरी झालं अँड ऑब्व्हियसली कॅपॅटन्स व्हेरी झाला. कॅपॅटन्स व्हेरी झाला की चार्जच्यातला व्हेरी झाला. म्हणजे आउटपुट सिग्नल जो तुमचा येतोय तो आपण ज्याप्रमाणे बोलतोय त्याप्रमाणे तो व्हेरी करतोय. सो दॅट इज कॅपॅसिटिव्ह मायक्रोफोन. अँड वन्स अगेन इन दिस केस वी रिक्वायर द इलेक्ट्रिक सिग्नल, इलेक्ट्रिक सप्लाय. इट इज अ एक्झाम्पल ऑफ पॅसिव्ह ट्रान्सड्युसर. पुढे नेक्स्ट, इट इज अ लिनियर व्हेरिएबल डिफरन्शियल ट्रान्सफॉर्मर और डिफरन्शियल ट्रान्सड्युसर्स. याच्यात काय केलं आपण? हा ट्रान्सफॉर्मर आहे. याच्यात त्याचा क्रॉस सेक्शन व्ह्यू दाखवला आपण. इथे तुमचं काय म्हणू आपण, त्याचं कोर म्हणण्यापेक्षा त्याची हाऊसिंग आहे इथे ना. ती जी आहे ती आतमधून हॉलो आहे. म्हणजे फॉर्मर जो आहे इट इज, म्हणजे त्या वाइंडिंग ज्या त्या आपण एका इन्सुलेटिंग बेसवरती वाऊंड करतो, हॉलो फॉर्मर म्हणतो आपण त्याला. त्या हॉलो फॉर्मरच्या आतमध्ये हा तुमचा मुव्हेबल कोर आहे. आणि प्रायमरी जी आहे, द प्रायमरी इट हॅज टू वाइंडिंग्स, प्रायमरी अँड सेकंडरी. प्रायमरी एक्झॅक्टली सेंटरला वाऊंड केली आहे आणि सेकंडरीमध्ये परत दोन वाइंडिंग्स आहेत. देर आर टू सेकंडरीज, S1 अँड S2. त्या S1 S2 ज्या टर्न्स ज्या आहेत, कॉइल ज्या आहेत, बोथ हॅव सेम नंबर ऑफ टर्न्स अँड बोथ दिस कॉइल्स आर प्लेस सिमेट्रिकली. म्हणजे दोन्ही सेक्शन जे आहेत ते आयडेंटिकल्स आहेत. म्हणजे ज्याप्रमाणे आपण S1 माउंट करू त्या फॉर्मरवरती, त्याचप्रमाणे आपण S2 माउंट केले. आणि माउंट करताना इथे जोडताना जी जोडलंय आपण सेकंडरी, त्या एकमेकांना सिरीज ऑपोजिशन मध्ये जोडलंय. म्हणजे याचं जे आउटपुट टर्मिनस जे आलं सेकंड टर्मिनस, हे याला इथे नाही जोडलंय. इथे जोडलं असतं तर सिरीज मध्ये आलं असतं. S1 च्या अक्रॉसचं पोटेन्शियल S2 ला कनेक्ट केलं. इथे काय केलं? S1 च्या अक्रॉसचं पोटेन्शियल S2 ला खालून जोडलंय, उलट जोडलंय. म्हणजे बघा, या इथून ही वायर खाली इकडे आणली आणि इकडे जोडलं आणि मग ते आउटपुटला आलं. म्हणजे याला म्हणतात सिरीज अपोजिशन मोड. सिरीज मध्ये आहेत पण ते अपोजिशन मोड मध्ये आहे. त्यामुळे होणार काय? नॉर्मल कंडिशनला आउटपुट व्होल्टेज 0 होणार. कसं ते बघूया आपण. इथे ही तुमची मुव्हेबल कोर जी आहे, त्या मुव्हेबल कोरला काय केलं आपण? इट इज कनेक्टेड टू द फ्लेक्झिबल डायफ्रम ऑन विच वी आर गोइंग टू अप्लाय द प्रेशर और फोर्स. दॅट इज अ कन्स्ट्रक्शन. वर्किंग काय आलं? इन नॉर्मल कंडिशन वेन फोर्स इज नॉट अप्लाइड, this movable core is exactly at the center position. Therefore, the magnetic flux line cut by S1 and magnetic flux line cut by S2 are the same. त्यामुळे S1 च्या अक्रॉस जेवढं पोटेन्शियल डेव्हलप होईल तेवढा सेम अमाऊंट ऑफ पोटेन्शियल डेव्हलप अक्रॉस S2. In this case, ES1 is equal to ES2, but as the secondaries are connected in series opposition, we are getting zero output. कारण आउटपुट काय आलं? ES is equal to ES1 minus ES2. Opposition मध्ये आहे ना, so ES1 minus ES2. आउटपुट 0 आला. दॅट इज अ नल कंडिशन और दॅट इज अ बॅलन्स कंडिशन. आता आपण फोर्स अप्लाय केला, F1 फोर्स अप्लाय केला याच्यामध्ये. तो मुव्हेबल कोर हा आतमध्ये मूव्ह झाला. आतमध्ये मूव्ह झाल्याबरोबर नंबर ऑफ फ्लक्स लाईन कट बाय S2 आर ग्रेटर दॅन नंबर ऑफ फ्लक्स लाईन कट बाय S1. सो इन दिस केस ES2 इज ग्रेटर दॅन ES1. आउटपुट व्होल्टेज जे मगाशी 0 होतं ते काय झालं? वी आर गेटिंग सम आउटपुट पोटेन्शियल. त्याच्यात आपल्याला मॅग्निट्यूड मिळते आउटपुटमध्ये. जर F2 फोर्स अप्लाय केला असेल तर ती कोर बाहेरच्या बाजूला आली, आउटवर्ड आली, ती आतमध्ये नाही गेली. त्यामुळे इन दिस केस द नंबर ऑफ फ्लक्स लाईन कट बाय S1 आर ग्रेटर दॅन S2. सो इन दिस केस ES1 इज ग्रेटर दॅन ES2. सो वन्स अगेन वी आर गेटिंग सम आउटपुट पोटेन्शियल. काहीतरी आपल्याला मॅग्निट्यूड मिळाली. आणि आता ती जी मॅग्निट्यूड जी मिळाली, इट हॅज टू साइन्स, पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह. म्हणजे आपण F1 फोर्स अप्लाय करू, ES2 ग्रेटर दॅन ES1 आलं, आउटपुट व्होल्टेज निगेटिव्ह आलं, कारण ES1 मायनस ES2 म्हटलंय आपण. Negative sign implies that we are applying a downward force, while positive sign implies that we are applying the positive upward force. मॅग्निट्यूड आपल्याला दाखवतो की किती फोर्स अप्लाय केले आणि त्याची साईन जी आहे दॅट गिव्स द डिरेक्शन ऑफ अप्लाइड फोर्स. अँड इन दिस केस वन्स अगेन वी रिक्वायर द इलेक्ट्रिक सप्लाय. ते आपण सप्लाय दिलाय प्रायमरीला. सो इट इज बेस्ड ऑन द प्रिन्सिपल ऑफ एनर्जी कंट्रोल. सो इट इज अ पॅसिव्ह ट्रान्सड्यूसर. ऍप्लिकेशन काय म्हटलं आपण? इट इज यूज टू मेजर द डिस्प्लेसमेंट, प्रेशर अँड फोर्स.
सोडून द्या, नाही आठवलं तर ते 3 आपल्याला लिहायचे आहे. डिस्प्लेसमेंट, प्रेशर, फोर्स, ॲक्सिलरेशन, व्हायब्रेशन्स. पुढे नेक्स्ट, इट इज अ फिजो इलेक्ट्रिक सेन्सर. पिझो मीन्स प्रेशर. So in this case, the pressure is applied and that pressure is converted to electric parameters. त्याला म्हटलं आपण पिझो इलेक्ट्रिक. आता हा जो पिझो इलेक्ट्रिक जो आहे, इट इज अ एक्झाम्पल ऑफ ऍक्टिव्ह ट्रान्सड्युसर्स. कसं बघू आपण पुढे. पहिले कन्स्ट्रक्शन बघा काय केलंय. इथे आपण एक हाऊसिंग घेतलंय, बेस आहे हाऊसिंग पूर्ण. त्या हाऊसिंगच्या आतमध्ये इथे आपण आयनचा एक बेस घेतला आणि आयनच्या बेसवरती आपलं पिझो इलेक्ट्रिक सेन्सर, पिझो इलेक्ट्रिक क्रिस्टल. मोस्टली काय वापरतो आपण, रोसेल सॉल्ट, किंवा अजून काय वापरलंय आपण, कॉर्ड्स. आपल्या जो घड्याळामध्ये जो असतो तो कॉर्ड्स. आणि अजून काय वापरलंय आपण, बेरियम ऑक्साईड, जे आपण वापरले कुठे, तुमच्या कॅपॅसिटर्समध्ये. सो दिस मटेरियल्स लक्षात ठेवायला सोपा, कॉर्ड्स घड्याळात वापरलेलं ते आपण यूज केले ॲज अ सेन्सिंग मटेरियल म्हणून. आणि त्या पिझोइलेक्ट्रिक क्रिस्टलच्या वरती आपण डायफर्म अप्लाय केलंय आणि हा डायफर्म काय होतो, याला इथे कनेक्ट होतो. आणि डायफर्मच्या वरती इथे आपण एक ओपनिंग ठेवलंय, त्याला म्हणतात प्रेशर पोर्ट. पोर्ट म्हणजे काय, पोर्ट म्हणजे काय, पोर्ट म्हणजे आपण म्हणतो धक्का, आपण वापरतो ना आपल्या शिप्स उभ्या करायला. तर त्या शिप्स उभ्या करायला त्या आतमध्ये आणल्या जातात, बाहेर न ठेवत. बाहेर जर तिथे ठेवली शिप्स तर काय होतं, समुद्राच्या तुमच्या वेव्ह ज्या असतात त्यामुळे ते आपटू शकते. पण जेव्हा ती आतमध्ये आली शिप्स पोर्टमध्ये, तर तिला प्रोटेक्ट केलं जातं. बाकीचं जे कन्स्ट्रक्शन जे असतं त्याला प्रोटेक्ट करतं. तसं इथे काय केलं आपण, प्रेशर पोर्ट अप्लाय केलं आणि थ्रू दिस प्रेशर पोर्ट वी आर गोइंग टू अप्लाय द प्रेशर. डायरेक्ट याच्यावरती आपण प्रेशर न जाऊ डायरेक्ट, कारण काय होईल, डायरेक्ट जर प्रेशर दिलं तर तो इतका सेन्सिटिव्ह आहे की डॅमेज होऊन जाईल. मग आपण त्याला प्रेशर कंट्रोल करून आपण त्याला अप्लाय करतो थ्रू प्रेशर पोर्ट. हा जो क्रिस्टल जो आहे त्या क्रिस्टलला आपण आउटपुट टर्मिनल्स कनेक्ट केले, विच गिव्स द आउटपुट पोटेन्शियल इक्वॅलंट टू अप्लाइड प्रेशर. आता वर्किंग काय आहे, तर जेव्हा आपण प्रेशर अप्लाय करू तेव्हा डायफर्म व्हायब्रेट व्हायला लागतो, इट स्टार्ट व्हायब्रेटिंग. आणि हा जो डायफर्म व्हायब्रेट झाला तर तो त्या पिझोइलेक्ट्रिक क्रिस्टलला व्हायब्रेट करतो. आणि पिझोइलेक्ट्रिक क्रिस्टलचं प्रिन्सिपल काय आहे, वेन प्रेशर इज अप्लाइड टू दॅट पिझोइलेक्ट्रिक क्रिस्टल इट जनरेट्स द EMF, and if voltage is applied to the piezoelectric crystal it start vibrating. म्हणजे फक्त हा एकच ट्रान्सड्युसर असा वापरला आपण ज्याच्यामध्ये तो रिव्हर्स पण यूज होतो, म्हणजे त्याला इनव्हर्स पण म्हणतात. इट इज इनव्हर्स ट्रान्सड्युसर. त्याला जर आपण सप्लाय दिला असेल तर तो व्हायब्रेट होतो, आणि जर व्हायब्रेशन दिलं तर तो EMF इंड्यूस करतो. आणि बिकॉज ऑफ दिस इट इज नोन ॲज अ इनव्हर्स ट्रान्सड्युसर्स. म्हणजे आपल्या घड्याळा वापरतो आपण कॉर्ड्स, त्याला त्याचं इनव्हर्स फंक्शन वापरलंय. सेल वापरतो आपण, सेलने काय करतो आपण, तो व्हायब्रेट होतो आणि मग पुढे कॉईल असते, कॉईलमध्ये आपण ते व्हायब्रेशन आपल्या तुमचे जे डायल्स किंवा गिअर्स असतात त्याला प्रोव्हाइड केले जातात. आता याच्यामध्ये आउटपुट व्होल्टेज जे आहे हे खूप लहान आहे. किती आहे इथे मेन्शन केलंय, द रेंज ऑफ आउटपुट व्होल्टेज इज 1 मिलीवोल्ट टू 30 मिलीवोल्ट पर युनिट ॲसिलरेशन. म्हणजे 1 मिलीवोल्ट इज व्हेरी लो पोटेन्शियल, पण आपण ते व्होल्टेज ॲम्प्लिफाय करू शकतो जर मेजर करता येत नसेल तर. ऍक्च्युली आपण मिलीवोल्ट व्होल्टेज आपल्याला मेजर करता येणार आहे आपल्या मीटर्सवरती, पण जर नाही करता आलं तर आपण काय आहोत, वी आर इझिली प्रोसेस दॅट डाटा. कसंही प्रोसेस करतो इलेक्ट्रिकल फॉर्मॅटमध्ये असल्यामुळे. सो दिस इज द ॲडव्हान्टेज. आता याच्यामध्ये काय म्हटलं आपण, इट डज नॉट रिक्वायर द इलेक्ट्रिक सोर्स. आपण त्याला कुठे सप्लाय दिले नाहीये, तो स्वतःहून जनरेट करतो. सो इट इज द एक्झाम्पल ऑफ ऍक्टिव्ह ट्रान्सड्युसर्स. It is based on the principle of energy convert. It is a self-generating application. It is used for the measurement of rapidly changing pressure or force. पुढे it is used for the measurement of acceleration of object. आणि अजून एक ॲडव्हान्टेज दिले त्याचं, विथ मॉडिफिकेशन इट इज युज्ड इन अ मायक्रोफोन्स. म्हणजे मायक्रोफोन्समध्ये जर आपण वापरला असेल तर तुमच्या प्लेट स्मूथ झाल्या की तो क्रिस्टल व्हायब्रेट होणार, आणि क्रिस्टल व्हायब्रेट झाला की काय करेल, तो ॲज पर द मुवमेंट इट प्रोड्यूस द EMF. आपल्याला त्या मायक्रोफोनला इथून वायर लावायची गरज नाही, आपण डायरेक्ट तो वापरू शकतो, त्याला सेलची पण गरज नाही. ठीक आहे. त्यानंतर पुढचं आपल्याला बघायचं ते टाइप्स ऑफ टेम्परेचर ट्रान्सड्युसर्स. त्यातला पहिला तुमचा आहे तो थर्मोकपल. आता थर्मोकपल मी काय म्हटलं आपण, इट इज अ एक्झाम्पल ऑफ ऍक्टिव्ह ट्रान्सड्युसर. याला आपल्याला एक्सटर्नल इलेक्ट्रिकची गरज नाहीये. कन्स्ट्रक्शन काय केलं आपण, इट कन्सिस्ट ऑफ 2 डिसिमिलर मेटल्स, दे आर जॉईन टुगेदर ॲट वन एंड अँड टर्मिनेटेड ॲट द अदर एंड. आणि जेव्हा हे काय करतो आपण, 2 जंक्शन फॉर्म झाले, एका ठिकाणी आपण जॉईन केलं, एका ठिकाणी आपण त्याला टर्मिनेट केलं, मोकळं केलं तर ते कॉन्टॅक्ट त्याचं,
ते दोन जंक्शन्स मिळतात. त्यातला एक जंक्शन जो असतो इट इज नोन ॲज हॉट जंक्शन और सेन्सिंग जंक्शन, आणि दुसरं जंक्शन इट इज नोन ॲज अ कोल्ड जंक्शन और इट इज नोन ॲज अ रेफरन्स जंक्शन. मग आता वर्किंग काय आहे, तर याच्यामध्ये आपण काय वापरलंय, कॉन्स्टंट आणि कॉपर यूज केलंय. मोस्टली कॉपर कॉन्स्टंट वापरतो का, ते आपण टेबलमध्ये बघू. तिथे आपण कॉपर आणि कॉन्स्टंट वापरलं. या जंक्शनला म्हटलं आपण कोल्ड जंक्शन और इट इज नोन ॲज अ रेफरन्स जंक्शन, आणि दुसरं जंक्शन जे इट इज नोन ॲज अ हॉट जंक्शन और सेन्सिंग जंक्शन. आता जो कोल्ड किंवा रेफरन्स जंक्शन जे आहे त्याला आपल्याला मेंटेन करायचं 0 डिग्रीला, अँड फॉर दॅट पर्पज तिथे काय केलं आपण, आईस वापरलंय, म्हणजे ते कॉन्स्टंट राहील बर्फ असल्यामुळे. आणि सेकंड जंक्शन जे आहे सेन्सिंग जंक्शन और हॉट जंक्शन, तो काय केला आपण, ज्या लिक्विडचं ज्या सोल्युशनचं आपल्याला टेम्परेचर मेजर करायचंय त्यामध्ये इमर्स केलं. आता इथे काय झालं, हे 0 आहे आणि इथे तुमचं काहीतरी टेम्परेचर असणार आहे. त्या दोघांमध्ये टेम्परेचर डिफरन्स जेव्हा एक्झिस्ट होतो तेव्हा इलेक्ट्रॉन्स फ्री होतात, बॉन्ड्स ब्रेक होतात, इलेक्ट्रॉन्स फ्री होतात आणि करंट फ्लो व्हायला लागतो. आणि हा जो इफेक्ट जो आहे इट इज नोन ॲज सीबेक इफेक्ट. इट इज नोन ॲज सीबेक इफेक्ट. म्हणजे दोन जंक्शनमध्ये टू डिसिमिलर मेटल्समध्ये जेव्हा आपण टेम्परेचर डिफरन्स एक्झिस्ट करतो तेव्हा त्याच्यामध्ये करंट फ्लो व्हायला लागतो. दिस इफेक्ट इज नोन ॲज सीबेक इफेक्ट. मग इथे आता आउटपुट व्होल्टेज आपल्याला मिळालं, ते किती मिळालं, दॅट विल डिपेंड्स अपॉन द मटेरियल यूज अँड द टेम्परेचर किती अप्लाय केलं ते. तर पहिली पेअर तुमची आहे लीड प्लॅटिनम, त्याचा आउटपुट टेम्परेचर आहे 0.004 मिलीवोल्ट पर डिग्री सेंटीग्रेड. कॉपर कॉन्स्टंटन 0.4 मिलीवोल्ट per degree centigrade, iron constantan 0.53 millivolt per degree centigrade, and platinum and alloy of platinum rhodium gives 0.005 millivolt per degree centigrade. From this table it is clear that iron constantan is more sensitive than the other type, and त्याचा आउटपुट 0.5 आहे, 0.05 आहे, आणि कॉपर कॉन्स्टंटचं 0.4 आहे. म्हणजे आयर्न कॉन्स्टंटचं आउटपुट जास्त आहे, तरीही आपण काय वापरतोय, कॉपर कॉन्स्टंट. कारण आयर्नचा मेन ड्रॉबॅक आहे रस्टिंग, गंज लवकर पकडतो. कम्पेअर टू दिस कॉपरवरती पण रस्ट येतो, पण कम्पेअर टू द आयर्न इट रिक्वायर्स मोर टाइम फॉर इट्स रस्टिंग, ऑक्सिडेशनला जास्त वेळ लागतो. अँड बिकॉज ऑफ दिस द लाईफ ऑफ कॉपर कॉन्स्टंट इज मोर दॅन द आयर्न कॉन्स्टंट. आपण कॉपर कॉन्स्टंट वापरतो. दॅट इज थर्मोकपल, इट इज अ ॲक्टिव्ह ट्रान्सड्यूसर्स. पुढे नेक्स्ट थर्मिस्टर, थर्मली सेन्सिटिव्ह रजिस्टर हुज रजिस्टर्ड चेंजेस विथ द टेम्परेचर, दॅट इज थर्मिस्टर. आता थर्मिस्टर जे आहेत ते आपण म्हटलं इट इज constructed or it is manufactured by using a composed mixture of sintered mixture of oxide such as nickel, cobalt, iron, magnesium, copper etc. त्यांचा आपण ऑक्साइड वापरला आणि तो आपण कन्स्ट्रक्ट केला. The resistance of thermistors varies from 0.5 ohm to 75 mega ohm. हे खूप वाईड रेंज आहे, तो खूप मोठा पॅरामीटर मेजर करू शकतो आपल्याला. अँड दे आर अवेलेबल इन फॉर्म ऑफ बीड, रॉड, डिस्क, ग्लास, वॉशर एक्सेट्रा. वेगळ्या टाईपमध्ये अवेलेबल, आपल्याला यूज करताना कुठे यूज करता येईल. म्हणजे समजा आपल्या एखाद्या तुम्हाला वॉशर म्हणून लावायचं आहे, वॉशर असतो ना आपल्या स्क्रूला आपण वापरतो नटला, तसं वापरू शकतो आपण. किंवा तो डिस्क टाईपचा आहे म्हणजे कॅपेटर सारखा, किंवा बल्ब म्हटलं आपण, बल्ब म्हणजे एलईडी ॲक्च्युली तसा. मग आपल्याला त्याप्रमाणे रिस्ट्रिक्शन जे आहेत माउंटिंगच्या, त्याप्रमाणे आपण कुठला सुटेबल असेल तर इथे यूज करणार आहोत. ॲक्च्युली कन्स्ट्रक्शन सेम आहे, फक्त त्याचं कन्स्ट्रक्ट करताना शेप वेगळा आहे, त्यामुळे ते वेगळे टाईप झाले. आता हे जे थर्मिस्टर जे आहेत ते बेसिकली दोन टाईप्स आहेत, एनटीसी अँड पीटीसी. 11th आपण बघितलं. एनटीसी मीन्स निगेटिव्ह टेम्परेचर कोएफिशिएंट इन विच रेजिस्टन्स इन्क्रीजेस विथ डिक्रीज इन टेम्परेचर, और अपोजिट म्हणू आपण वाइस वर्सा, रेजिस्टन्स increases with decrease in temperature or resistance decreases with increase in temperature. दोन्ही उलट आलं, रेजिस्टन्स इन्क्रीज पण होतो, डिक्रीज पण होतो अपोजिट मॅनर मध्ये, म्हणून त्याला म्हटलं आपण एनटीसी, निगेटिव्ह टेम्परेचर कोएफिशिएंट. सेकंड इट इज अ पीटीसी, पॉझिटिव्ह टेम्परेचर कोएफिशिएंट. रेजिस्टन्स increases with increasing temperature, रेजिस्टन्स decreases with decreasing temperature, त्याला म्हटलं आपण पीटीसी, पॉझिटिव्ह. टेम्परेचर प्रमाणे तो त्याच्यामध्ये व्हेरिएशन करतो पॉझिटिव्हली. ऍप्लिकेशन दे आर यूज्ड इन टेम्परेचर कंट्रोल डिव्हाइसेस. एक्झाम्पल दिलं आपल्याला
इलेक्ट्रिक फर्नेस, मायक्रोवेव्ह ओव्हन, हीटर, गीझर एक्सेट्रा हे आपल्याला टेम्परेचर मेंटेन करायचं आहे. ठराविक टेम्परेचर झालं की ऑटोमॅटिकली डिव्हाइस काय करतो, शटडाऊन मोडला जातो. परत टेम्परेचर कमी झालं की परत तो सेन्सर काय करतो, सिग्नल देतो, इन्स्ट्रुमेंटला ऑन करतो. तर तुमचे ओव्हन जे असतात, तुमचा ओव्हन आपण जेव्हा केक करतो ते ओव्हन कंटिन्यू ऑन नसतो. तो ऑन झाला, टेम्परेचर मेंटेन झालं की आपोआप बंद होतो. पण टेम्परेचर डाऊन झालं की परत तो ऑन होतो. ठीक आहे, त्या ठिकाणी आपण थर्मिस्टर्स वापरले. पुढे नेक्स्ट आपला जो कॉम्पोनंट जो आहे तो तुमचा आहे ऑप्टो कपलर. ऑप्टो मीन्स लाईट. इट इज अ कपलर, इट इज अ कपलिंग डिव्हाइस इन विच द लाईट इज यूज फॉर द कपलिंग पर्पज. मग याच्यामध्ये काय वापरलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण एलईडी आणि फोटो डायोड याचं कॉम्बिनेशन आहे. एलईडी हा लाईट फोकस करतो आणि फोटो डायोड हा फोकस लाईटला इलेक्ट्रिक मध्ये कन्वर्ट करतो. इनपुट स्टेजला आपण वापरले एलईडी आणि आउटपुट स्टेजला वापरले आपण फोटो डायोड. इट इज बेसिकली नॉट अ ट्रान्सड्युसर. तो कन्वर्ट नाही करत आहे. ऍक्च्युअली इलेक्ट्रिकचं लाईट मध्ये कन्वर्ट केलं आणि लाईटला पण इलेक्ट्रिक मध्ये कन्वर्ट केलं, पण बेसिकली यूज फॉर द कपलिंग पर्पज. कसं करतो आपण याच्यामध्ये, तर आपण डायग्राम जर बघितली तर डायग्राम मध्ये काय केलं, आपण इनपुट सेक्शनला एलईडी वापरलाय, त्याला एक रजिस्टर जोडलाय R1 अँड V1 इट इज अ इनपुट सिग्नल विच हॅज टू बी कपल्ड विथ द अदर डिव्हाइस. तो इथे जोडलाय. आउटपुट सेक्शन मध्ये इथे फोटो डायोड वापरला आपण, त्यानंतर रजिस्टर R2 घेतला आणि V2 घेतला. आता इनपुट सिग्नल जो आहे, जो आपल्याला कपल्ड करायचा आहे, तो आपण इनपुटला कनेक्ट केला. अँड ॲज पर द इनपुट सिग्नल एलईडी फ्लॅशेस द लाईट. इनपुट तुमचा जो आहे त्यामुळे काय होईल, तिथे या रजिस्टर मधून करंट फ्लो होईल. त्या करंट एलईडी मधून पास झाला की एलईडी ग्लो होईल अँड इट इमिट्स द लाईट. दॅट लाईट विच इज इमिटेड बाय एलईडी इज फोकस ऑन द फोटो डायोड. आता फोटो डायोड काय आहे, इट इज ऍक्च्युअली रिव्हर्स बायस डायोड आहे. त्या डायोडला आपण रिव्हर्स जोडले. रिव्हर्स कसं जोडलंय बघा, डायोडचा एनोड जो आहे त्याला आपण इथे निगेटिव्ह जोडले, डायोड रिव्हर्स मध्ये आहे. म्हणजे ही जी लाईट जी आहे, जी आपण फोकस करतो, त्या लाईटमुळे डायोडचा रिव्हर्स करंट आपल्याला व्हेरी करता येतो. द लाईट फोकस ऑन दॅट डायोड कंट्रोल्स द रिव्हर्स करंट फ्लोइंग थ्रू दॅट डायोड. मग इथे आता सर्किटचं आउटपुट जे आलं ते काय आलं, दॅट इज गिवन बाय व्ही आउटपुट इज इक्वल टू V2 minus I2 into R2. What is V2? V2 is a biasing potential that is used for photodiode. I2, that is current flowing through output circuitry. I म्हटलं आपण त्याला किंवा I2 म्हटलं, इनपुटला I1 येईल आणि R2 दॅट इज रजिस्टर, त्यातून करंट फ्लो झाला. मग इथे आपण काय वापरलं, इन दिस केस वी आर युजिंग द किर्चॉफ्स व्होल्टेज लॉ. किर्चॉफ व्होल्टेज लॉ प्रमाणे काय झालं, इथे तुमचं V2 इज अ इनपुट पोटेन्शियल आहे, दॅट इज इक्वल टू V आउट प्लस VR2. आपल्याला काढायचं V आउटपुट, सो V आउटपुट इज गिवन बाय V2 मायनस I2 डॉट R2. आता V2 फिक्स आहे आपलं, कारण बायसिंग मोठे आपण कॉन्स्टंट दिलंय. हा ड्रॉप आपला व्हेरी होणार, तो काय व्हेरी झाला, R2 फिक्स आहे, रजिस्टर वापरला, बट I2 दॅट इज अ रिव्हर्स करंट अँड दॅट इज प्रपोर्शनल टू द अप्लाइड लाईट फोकस ऑन दॅट फोटो डायोड. ती जी लाईट आपण फोकस केली आहे, ती लाईट कशावर डिपेंड्स आहे, दॅट विल डिपेंड्स अपॉन द करंट अप्लाइड टू एलईडी. तो करंट कशावर डिपेंड्स आहे, दॅट विल डिपेंड्स अपॉन द इनपुट सिग्नल. दॅट मीन्स दिस आउटपुट व्होल्टेज इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द इनपुट सिग्नल. इट इज नोन एज ऑप्टो कपलर. जेवढं इनपुटला जे अप्लाय केलं असेल तेवढं सगळे इथे आउटपुटला आपल्याला मिळायला पाहिजे. काय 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 फोटॉन्स जे आहेत ना, फोटॉन्स म्हणजे काय, त्याच्यामध्ये चार्ज आहेच ना, तो कन्वर्ट झाला. म्हणजे फोटॉन्स जे आपण अप्लाय केले त्या फोटॉन मध्ये पण चार्ज आहे, म्हणून तो आउटपुटला मिळतो आपल्याला. आता हे फोटॉनचं तुला जर बघायचं असेल तर 11च्या बुक्स मध्ये दिलेलं आहे तुम्हाला. 11च्या बुक्स मध्ये जेव्हा आपण फोटो डायोड स्टडी केलाय त्यामध्ये हे डिटेल्स मध्ये दिलेले आहेत. ते जरा मुद्दाम स्टडी कर काय एक्झॅक्टली दिलंय ते फोटॉनचं, ज्यामध्ये त्यात कळेल ते. ठीक आहे. आता ऍप्लिकेशन, इट इज यूज फॉर आयसोलेशन ऑफ इलेक्ट्रॉनिक सर्किट्स. कारण आपण तो कपलरच आहे, सेकंडरी आणि प्रायमरी आपण डायरेक्ट काय केलं, त्यामध्ये आयसोलेट केलं, म्हणजे आउटपुट आणि इनपुट आपण आयसोलेट केलं. सेकंड काय म्हटलं, इट इज यूज टू मेजर द स्पीड ऑफ रोटेशन ऑफ मोटर. मोटर जी आहे इथे काय केलेलं असं, याच्यामध्ये ऍक्च्युअली गॅप असते, याच्यामधून तुमची ब्लेड जो आहे मोटरला जर आपण ब्लेड जोडला तो याच्यामधून मूव्ह होतो, आणि जसं तो मूव्ह होतो ती लाईट जे आपण फोकस करतो ती काय काय होते, कन्वर्ट होते, ती फ्लॅश मध्ये कन्वर्ट होते.
कंटिन्यू नाही पडणार, फ्लॅश पडणार. आणि ते किती फ्लॅश पडले ते आपल्या इथे पलीकडे मेजर करता येईल. आणि जेवढे फ्लॅश पडले तेवढा काय झालं, त्या मोटरचं स्पीड आलं. पुढचं ऍप्लिकेशन म्हटलं आपण, इट इज यूज टू कंट्रोल द स्पीड ऑफ मोटर. जर स्पीड मेजर केला तर आपल्याला कंट्रोल पण करता येणार आहे. सो दीज आर द ऍप्लिकेशन्स. ॲडव्हान्टेज म्हटलंय, आयसोलेशन इज सुपिरियर दॅन ट्रान्सफॉर्मर. कारण ट्रान्सफॉर्मरमध्ये काय होतं, हमिंग आहे, लिकेज आहे, बरोबर आहे, ते याच्यामध्ये तो ड्रॉबॅक नाही आहे. सेकंड, देर इज नो इलेक्ट्रोस्टॅटिक और मॅग्नेटिक इफेक्ट, मॅग्नेटिक फील्ड विच अफेक्ट द ऑपरेटिंग कंडिशन. म्हणजे तुमचा ट्रान्सफॉर्मरमध्ये काय होऊ शकतं, मॅग्नेटिक फील्ड इंड्यूस होते, इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड इंड्यूस होते, आणि त्याच्यामुळे तुमच्या बाकीच्या कॉम्पोनंटला इफेक्ट होईल. आपण कालचं बघितलं पाय फिल्टरमध्ये, त्या पाय फिल्टर मधला शेवटचा जो आपण इंडक्टर वापरला होता तो आपण काढून टाकला आणि रजिस्टर वापरला. मी इथे पण तसंच आहे. तुम्हाला जर मॅग्नेटिक फील्ड नको असेल आपल्याला त्याच्यामध्ये, तर आपण काय वापरणार, कपलिंगला ऑप्टो कपलर वापरणार. पुढे स्विचिंग ऍप्लिकेशन, देर इज नो मेकॅनिकल प्रॉब्लेम सच एज मेंटेनन्स, कॉन्टॅक्ट बाउन्स एक्सेट्रा. काहीच गरज नाही, तुम्हाला लाईट अप्लाय केली की आउटपुटला मिळणार, त्याला मेंटेन करायची गरज नाही. ट्रान्सफॉर्मरला काय करतो आपण, त्याला ऑइलिंग करावं लागतं, स्विचेसला पण ऑइलिंग करावं लागतं. इथे गरज नाही, डायरेक्ट तुमचं कनेक्ट होतं. पुढे चेंज इन लोड डज नॉट अफेक्ट द इनपुट कंडिशन्स. चेंज लोड म्हटलं झालं तरी इनपुटला कॉन्टॅक्ट काहीच नाहीये, आपण लाईट फॉर्म मध्ये आपण कनेक्ट केलंय. त्यामुळे काय म्हटलं आपण, तुमचा जो सिग्नल ट्रान्सफर जे आहे ते युनिलॅटरल झालं. आणि शेवटचं, द ऑप्टो कपलर इज मच फास्टर दॅन एनी अदर टाईप ऑफ कपलिंग डिव्हाइस. आणि लाईट वापरली आहे, त्याचा स्पीड बघितला आपण काल, 3 × 10⁸ मीटर पर सेकंड, व्हेरी फास्ट स्पीड आहे. म्हणून आपण काय वापरलं, फॉर फास्ट कपलिंग पर्पज, फॉर फास्ट ट्रान्समिशन म्हणून आपण वी हॅव टू यूज दिस ऑप्टो कपलर. शेवटचा यातला लाऊडस्पीकर. लाऊडस्पीकर काय आहे, तर तुमचा इट इज अ अकॉस्टिक ट्रान्सड्युसर आहे. म्हणजे कम्युनिकेशन इंजिनिअरिंग मधला इनपुटला वापरला होता आपण मायक्रोफोन, आणि आउटपुटला वापरला आपण लाऊडस्पीकर. मायक्रोफोनने इलेक्ट्रिकमध्ये कन्वर्ट केलं, त्यावरती प्रोसेस केलं, आणि मग तो प्रोसेस डाटा आपण अप्लाय केला थ्रू ऑडिओ एम्प्लिफायर. इट इज कनेक्टेड टू द लाऊडस्पीकर विच गिव्स द ओरिजिनल ऑडिओ सिग्नल. आता लाऊडस्पीकरचे पार्ट्स काय काय केलेत आपण, त्याच्यामध्ये एक परमनंट मॅग्नेट असतो, त्यानंतर एक व्हॉइस कॉइल याच्यामध्ये इथे, त्यानंतर स्पायडर दाखवली इथे मध्ये आपण, हा स्पायडर आहे. फ्लेक्झिबल कोन घेतला इथे आपण, त्यानंतर डस्ट कॅप अँड फ्रेम. दिस आर द 6 सेक्शन्स ऑफ लाऊडस्पीकर. पहिला जो आहे तो तुमचा आहे परमनंट मॅग्नेट. तो काय आहे परमनंट मॅग्नेट, इट इज मेड फ्रॉम अलॉय ऑफ अल्युमिनियम, निकेल अँड कोबाल्ट. दॅट्स वाय इट इज नोन ॲज अल्निको. याला म्हटलं आपण, इट इज नोन ॲज अल्निको. आणि हे जे अलॉय जे वापरतो आपण, त्याच्यामुळे जी मॅग्नेटिक फील्ड इंड्यूस होते ही खूप स्ट्रॉंग असते. हा जो आपण मॅग्नेट वापरलाय, इट इज बेसिकली व्हेरी स्ट्रॉंग मॅग्नेट, खूप स्ट्रॉंग मॅग्नेट आहे. इट प्रोड्यूस अ व्हेरी स्ट्रॉंग मॅग्नेटिक फील्ड. कारण का, आपल्याला याच्यामध्ये परत कॉईल वापरले आपण, तिथे परत मॅग्नेटिक फील्ड इंड्यूस करायची, आणि मग त्याचं वर्किंग बघू आपण काय. सो फर्स्ट परमनंट मॅग्नेट विच इज नथिंग बट अ अलॉय ऑफ अल्युमिनियम, निकेल, कोबाल्ट, दॅट इज अल्निको. सेकंड व्हॉइस कॉईल. इथे व्हॉइस कॉईल काय आहे, तर कॉपरची वायर आपण इन्सुलेटिंग बेसवरती वाऊंड करतो. मोस्टली काय वापरतो याच्यामध्ये आपण, तर कार्डबोर्ड वापरतो, कारण कार्डबोर्ड लाईट वेट आहे. आपल्या इथे याचं वेट जे आहे हे खूप कमी ठेवायचं, खूप लाईट असायला पाहिजे, म्हणून ती आपण कार्डबोर्ड वापरलं. त्यावरती कॉपरची वायर वाऊंड करून ती जी कॉईल जी आहे, ही जी मॅग्नेटच्या मधले जे पोल पीस दाखव, इथे एक पीस पोल पीस आहे, इथे एक पोल पीस आहे, याच्यामध्ये ती कॉईल एक्झॅक्टली सेंटरला माउंट केली जाते, सस्पेंड केली जाते, म्हणजे ती हँगिंग पोझिशनला आहे, बरोबर सेंटरला. आता ही कॉईल जी आहे, ही कॉईल काय केली आपण, बाय युजिंग अ स्पायडर, इट इज कनेक्टेड टू द फ्रेम. या कॉईलला आपल्याला बरोबर सेंटरला आपल्याला सस्पेंड करायची, हँगिंग ठेवायची. त्यासाठी ती कॉईल जी असते ही आपण स्पायडरने आपण कनेक्ट केलेली आहे फ्रेमला. आता हे स्पायडर काय आहे, तर स्पायडर इज नथिंग बट अ स्पेशली प्रिपेअर्ड क्लॉथ, म्हणजे फ्लेक्झिबल क्लॉथ आहे, कपडा आहे. आपण म्हणतो ना स्ट्रेचेबल वापरतो आपण जीन्स वगैरे, तसं फ्लेक्झिबल तो कपडा आहे. आणि त्याने काय केलेलं असते, ती तुमची कॉईल जी आहे, वन एंड इज कनेक्टेड टू द कॉईल अँड अदर एंड इज कनेक्टेड टू द फ्रेम, त्या फ्लेक्झिबल स्पायडरची, सॉरी. त्यानंतर पुढे बघितलं आपण फ्लेक्झिबल कोन. आता फ्लेक्झिबल कोन काय आहे, हा पूर्ण जो आहे हा फ्लेक्झिबल कोन आहे, मोस्टली हा ब्लॅकिश कलरचा असतो. मग हे काय आहे, इट इज वन्स अगेन मेड फ्रॉम अ स्पेशली प्रिपेअर्ड पेपर. वेगळा पेपर असतो, तो आपला साधा पेपर नाही, स्पेशल पेपर असतो. आणि तो प्लेशरमध्ये पण काय असतो, थोडीफार इलेक्ट्रिसिटी असते, तो व्हायब्रेट होतो.
व्हायब्रेट होतो ना, तो इझिली काय व्हायला पाहिजे, त्याच्यामध्ये तो त्याच्यातलं स्ट्रेंज इलेक्ट्रिसिटी जी आहे ती व्हेरी व्हायला पाहिजे. म्हणून आपण स्पेशल पेपर वापरलाय. तो कोण जो आहे तो कोण कुठे जोडलाय, इट इज कनेक्टेड टू दिस कॉईल, कॉईलला जोडलाय. आणि सेकंड एंड जोडलाय आपण परत फ्रेमला बाय युजिंग अ सस्पेन्शन. इथे परत आपण सस्पेन्शन वापरलं. सस्पेन्शन का, कारण तो मूव्ह व्हायला पाहिजे ना. सस्पेन्शन नसेल तर तो मूव्ह नाही होणार, व्हायब्रेट नाही होणार. व्हायब्रेट होण्यासाठी त्याला आपण सस्पेन्शन दिलं, म्हणजे तो मूव्ह व्हायला पाहिजे. पुढे दिले तुम्हाला याच्यामध्ये डस्ट कॅप, फ्लेक्झिबल कोणत्या दिली डस्ट कॅप. ही डस्ट कॅप जी आहे, ही डस्ट कॅप हा मधला जो पीस जो आहे, पोल पीस, त्याला कव्हर करते. त्याचं नाव आहे डस्ट कॅप. तो काय करतो, इट डज नॉट अलाउ द डस्ट पार्टिकल टू एंटर इन दॅट पोल पीसेस, एअर गॅप. ते जर याच्यामध्ये जर डस्ट पार्टिकल्स आले तर काय होईल, ती कॉईल जी आहे ही फ्रीली व्हायब्रेट नाही होणार. आणि कॉईल जर फ्रीली व्हायब्रेट नाही झाली तर जेवढं आपल्याला ऑसिलेशन मिळायला पाहिजे ते मिळणार नाही. आणि आपल्याला जो साऊंड जनरेट व्हायला पाहिजे तो प्रॉपर साऊंड जनरेट होणार नाही. प्रॉपर साऊंड जनरेट व्हायला आपल्याला तेवढी फ्रिक्वेन्सी दिली तर तो साऊंड जनरेट होणार आहे. म्हणून याला काय केलं आपण, प्रोटेक्ट केलं बाय युजिंग द डस्ट कॅप. शेवटचं राहिलं फ्रेम. ही पूर्ण असेंब्ली जी आहे ती पूर्ण असेंब्ली काय केली आपण, माउंट केली आहे फ्रेमला. आणि ती फ्रेम जी आहे ही आयनची असते. ती फ्रेम काय करतो आपण, दिस फ्रेम इज यूज टू माउंट दिस लाऊड स्पीकर ऑन द हाऊसिंग. तुमचा जो केबिनेट जो असेल स्पीकरचा, त्या स्पीकरच्या केबिनेटमध्ये त्याला फिक्स करायला आपण फ्रेम वापरतो, दॅट इज लाऊड स्पीकर. आता वर्किंग काय आहे, तर जेव्हा आपण या कॉईलला सप्लाय देतो, इलेक्ट्रिक सिग्नल जो अप्लाय करतो, तो ऑब्विसली कॉईल गेट मॅग्नेटाइज्ड, करंट पास झाला, कॉईल म्हणजे मॅग्नेटिक फील्ड इंड्यूस झाला. आणि कॉईल कुठे आपण ठेवलेली आहे, स्ट्रॉंग मॅग्नेट मध्ये ठेवलेली आहे. आणि बिकॉज ऑफ दिस स्ट्रॉंग मॅग्नेट कॉईल स्टार्ट व्हायब्रेटिंग. हो ना, हे तुम्ही स्टडी केला असाल, मॅग्नेटच्या जवळ आपण निडल जी असते तुमची, मॅग्नेट निडल, त्याचं मॅग्नेट नेला तर निडल हालायला लागते, मूव्ह व्हायला लागते. सेम प्रिन्सिपल, कॉईल म्हणजे मॅग्नेटिक फील्ड इंड्यूस होतो, बेसिकली ठेवलेली आहे मॅग्नेटिक फील्ड मध्ये. तो ऑब्विसली कॉईल स्टार्ट व्हायब्रेटिंग अँड दॅट व्हायब्रेशन्स आर अप्लाय टू फ्लेक्झिबल कोन अँड फ्लेक्झिबल कोन ऑल्सो स्टार्ट व्हायब्रेटिंग. अँड दिस व्हायब्रेशन्स कन्वर्टेड इन टू साऊंड एनर्जी. म्हणजे जी काय आपण एनर्जी अप्लाय केली, इलेक्ट्रिक एनर्जी, त्याला तो साऊंड मध्ये कन्वर्ट करतो आणि आउटपुट देतो. दॅट इज लाऊड स्पीकर. कुठे वापरला आपण हा, इट इज यूज फॉर रिप्रोडक्शन ऑफ साऊंड, दॅट इज ट्रान्सड्युसर. काय डाऊट असेल तर बोला, क्वेश्चन आन्सरला जाऊया लगेच. सिलेक्शन जो क्वेश्चन जो आहे त्याला स्टार करा, 4 स्टार करा. पुढचा पण ऍक्टिव्ह आणि पॅसिव्हला पण स्टार करा. क्वेश्चन नंबर 3 ऍक्टिव्ह, क्वेश्चन नंबर 2 सॉरी ऍक्टिव्ह 3 स्टार करून ठेवा, कारण तो बराच वेळा पडलेला आहे, येऊ शकतो. 3-4 करा. पिझो इलेक्ट्रिकला पण करा. ऑप्टोकपलर, लाऊड स्पीकर, ऑप्टोकपलर पण 3 स्टार करा, 3-4 स्टार करा. लाऊड स्पीकर हे चान्सेस जास्त देण्याची. एलव्हीडी ला पण करा. कॅपॅसिटर करून ठेवा पण त्याचं एवढं हे नाहीये. संपलं. क्वेश्चन नंबर 9 कुठला आहे, एलव्हीडी आहे ना. एलव्हीडीचे चान्सेस आहेत. चला पुढे जाऊया आपण लगेच.
पुढचा ऑपरेशन ॲम्प्लिफायर ओपॅम्प. काय ओपॅम्प म्हणजे इट इज ऑपरेशन ॲम्प्लिफायर. त्याचं फंक्शन काय? इट इज यूज टू इलिमिनेट द ड्रॉबॅक ऑफ ऑर्डिनरी ॲम्प्लिफायर. आता ऑर्डिनरी ॲम्प्लिफायर पहिला ॲम्प्लिफायरचे कॅरेक्टरिस्टिक दिल्यात. पहिलं काय? इन्फानाइट गेन. गेन इन्फानाइट असली तर आउटपुट काय मिळणार आपल्याला? अ स्मॉल चेंज इन इनपुट प्रोड्यूस अ सफिशियंट चेंज इन आउटपुट. कारण व्ही आउटपुट इज इक्वल टू ए इंटू व्ही आय. ए दॅट इज अ गेन. गेन इन्फानाइट असेल तर स्मॉल चेंज जर इनपुट मधला असला तरी आउटपुट काय असणार आहे? खूप जास्त मिळणार आहे. दॅट इज फर्स्ट पॉईंट. सेकंड, इन्फानाइट इनपुट इम्पिडन्स. इनपुट इम्पिडन्स इन्फानाइट असल्यामुळे स्मॉल चेंज इन इनपुट जरी असेल, समजा एक्झाम्पल घेतला आपण, तुमचा रेजिस्टन्स जो आहे हा 100 मेगा ओम आहे. आपण इन्फानाइट म्हटलं पण केवळ 100 मेगा ओम आहे. करंट मध्ये चेंज झाला 1 मायक्रो एम्पियर. 1 मायक्रो एम्पियर पण 1 मायक्रो इंटू 100 मेगा काय झालं तुमचं? आता 1 वोल्ट झालं प्रॉडक्ट ना. व्ही इज इक्वल टू आय आर ना. करंट किती आहे? 100 मायक्रो, सॉरी 1 मायक्रो. आणि रेजिस्टन्स किती आहे? 100 मेगा. 1 मेगा ओम घेऊ आपण. 1 मेगा ओम. 1 into 1 mega 10⁶, micro 10⁻⁶. You will get cancel. 1 micro ampere changes produce the 1 volt in outputs किंवा इन द इनपुट्स म्हणू आपण. कारण इनपुट इम्पिडन्स आहे. पण इनपुट इम्पिडन्स काय असला पाहिजे? इट मस्ट बी व्हेरी हाय. आउटपुट इम्पिडन्स त्या सर्किटचा 0 असला पाहिजे. आयडियल ॲम्प्लिफायरचं म्हणतो आपण. त्यामुळे काय होतं? लोडिंग वगैरेचा प्रॉब्लेम येत नाही. म्हणजे जर लोड रेजिस्टन्स वाढला तरी आउटपुट व्होल्टेज का तुमचा ड्रॉप नाही होत. पुढे 0 आउटपुट वेन इनपुट इज 0. हा पॉईंट काय आहे? आपण जर इनपुटच दिलं नसेल सर्किटला तर आउटपुट 0 झालं पाहिजे. बट ऑर्डिनरी ॲम्प्लिफायर मध्ये 0 येत नाही. पण आपण काय म्हणतो? दिस आर द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ परफेक्ट ॲम्प्लिफायर. आयडियल ॲम्प्लिफायर म्हणतो. त्याच्या कॅरेक्टरिस्टिक्स बघतो. पुढे त्याची बँडविड्थ इन्फानाइट असली पाहिजे. बँडविड्थ म्हणजे काय? अप्पर फ्रिक्वेन्सी आणि लोअर फ्रिक्वेन्सी यामधला डिफरन्स. म्हणजे थोडक्यात रेंज, ऑपरेटिंग रेंज. ती रेंज काय असली पाहिजे? इन्फानाइट असली पाहिजे. पुढे एम्प्लिफायर मस्ट बी इनसेन्सिटिव्ह टू पॉवर सप्लाय फ्लक्च्युएशन अँड टेम्परेचर फ्लक्च्युएशन. पॉवर सप्लाय जरी व्हेरी झाला, 9 वोल्टचा 10 वोल्ट झाला किंवा 12 वोल्ट झाला तरी आउटपुट व्होल्टेज काय असला पाहिजे? इट विल नॉट गेट डिस्टॉर्टेड. टेम्परेचर व्हेरी झाला तरी आउटपुट व्होल्टेज कॉन्स्टंट राहिला पाहिजे. हे दोन्ही पॅरामीटर्स व्हेरी केले तरी पण त्या एम्प्लिफायरचं वर्किंग स्मूथली व्हायला पाहिजे. म्हणजे त्याचा आउटपुट फेथफुली मिळाला पाहिजे. But unfortunately, amplifier used are not able to fulfill these parameters. अजून ड्रॉबॅक काय आहेत? तर पहिला, आरसी कपल्ड मध्ये RF स्टेजला सर्किट प्रॉपरली वर्क होत नाही. ॲट RF स्टेज दिस डिव्हाइस विल नॉट वर्क प्रॉपरली. ॲट व्हेरी लो अँड व्हेरी हाय फ्रिक्वेन्सी द गेन ऑफ द एम्प्लिफायर डिक्रीजेस. तो 11 मधला पार्ट, 11 ला आपण दाखवलं गेन वाढली, कॉन्स्टंट आली आणि परत लो. मधली फ्रिक्वेन्सी जी असते मिड फ्रिक्वेन्सी त्याला गेन कॉन्स्टंट येते, अदरवाइज गेन तुमची कमी जास्त होते. सेकंड, ट्रान्सफॉर्मर कपल्ड मध्ये काय म्हटलंय? साईज, वेट, कॉस्ट इज द मेन ड्रॉबॅक. कारण ट्रान्सफॉर्मर साईज मोठी असते तो पण आपण यूज करत नाही. आणि शेवटचं, इन केस ऑफ डायरेक्ट कपल्ड टेम्परेचर व्हेरिएशन अफेक्ट द ऑपरेटिंग कंडिशन. कारण त्याला स्टॅबिलायझेशन वापरलेलं नसतं. त्यामुळे टेम्परेचर व्हेरी झाला तर सर्किटचं ऑपरेशन व्हेरी होतं. आउटपुट डिस्टॉर्शन मिळतं आउटपुटमध्ये. सो टू रिमूव्ह दिस ड्रॉबॅक, हे सगळे ड्रॉबॅक्स आहेत आपल्या एम्प्लिफायरचे. टू रिमूव्ह दिस ड्रॉबॅक, one more amplifier is designed by technicians and that is known as operational amplifier. आता ऑपरेशनल एम्प्लिफायरचे कॅरेक्टरिस्टिक्स काय? तर ज्या मगाशी बघितल्या आपण, ज्या फुलफिल नव्हत्या त्या सगळ्या मिळणार. पहिलं काय? इट हॅज अ हाय गेन ड्यू टू विच अ स्मॉल सिग्नल कॅन बी प्रोड्यूस अ सफिशियंट चेंज इन आउटपुट. सेकंड, इट हॅज अ हाय इनपुट इम्पिडन्स. इट हॅज लो आउटपुट इम्पिडन्स. इट हॅज हाय बँडविड्थ, म्हणजे असेल याच्यामध्ये हाय बँडविड्थ. त्यानंतर पुढे काय म्हटलं आपण? इट इज यूज टू परफॉर्म द मॅथमॅटिकल ऑपरेशन सच एज ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, इंटिग्रेशन एक्सेट्रा एक्सेट्रा. म्हणून त्याला म्हटलं आपण ऑपरेशनल ॲम्प्लिफायर. पुढे, इट हॅज ॲबिलिटी टू ॲम्प्लिफाय बोथ AC अँड DC सिग्नल. दोन्ही करता येतात. ऑर्डिनरी ॲम्प्लिफायर फक्त AC सिग्नल ॲम्प्लिफाय करतो, हा दोन्ही करतो. पुढे, इट इज यूज इन बोथ अॅनालॉग अँड डिजिटल फील्ड. अॅनालॉग फील्ड मध्ये वापरला आपण सिग्नल हा कंटिन्यू व्हेरी होतो आणि डिजिटल फील्ड मध्ये वापरला जिथे आपला सिग्नल हा कॉन्स्टंट आहे. दोन्ही मध्ये वापर. साधा एम्प्लिफायर दोन्हीकडे फेथफुली एम्प्लिफाय करत नाही, करतो पण तो फेथफुली करत नाही. पुढे, ओपॅम्प ड्यू टू कॉमन मोड रिजेक्शन देर इज नो नॉइज अँड ड्रिफ्ट. कॉमन मोड सिग्नल जर याला अप्लाय केला, म्हणजे दोन्ही सिग्नल कॉमन असतील तर त्याला तो रिजेक्ट करतो. त्यामुळे देर इज नो नॉइज अँड नो ड्रिफ्ट.
नॉईज येत नाही आणि व्हेरिएशन, ड्रिफ्ट म्हणजे व्हेरिएशन, आउटपुटमध्ये व्हेरिएशन येत नाही. पुढे op-amp does not require the coupling device due to which this circuit can be easily fabricated in form of IC. इझिली IC म्हणजे आपल्याला फॉर्म फॅब्रिकेट करता येतो. पुढे ऑपरेटिंग कंडिशन डज नॉट अफेक्ट ड्यू टू टेम्परेचर अँड सप्लाय फ्लक्च्युएशन. सप्लाय जरी व्हेरी झाला, टेम्परेचर जरी व्हेरी झाला, याचं ऑपरेशन तुमचं व्हेरी होत नाही. प्रॅक्टिकली बघितलं असाल आपण, 9 वोल्ट 10 वोल्ट दिलं किंवा 12 वोल्ट दिलं आणि आउटपुटमध्ये काय फरक पडत नव्हता. म्हणजे सप्लाय व्हेरी केला तरी आउटपुटमध्ये फ्लक्च्युएशन येत नाही. अँड बेसिकली दिस एम्प्लिफायर इज नोन ॲज हाय गेन DC एम्प्लिफायर. तो बेसिकली हाय गेन DC एम्प्लिफायर. आता त्याची आपल्याला ब्लॉक डायग्राम बघायची आहे. एक्झाममध्ये ही पण येते बऱ्याच वेळा, म्हणजे मोस्टली पडणार आहे. पहिला जो ब्लॉक आहे तो तुमचा आहे फर्स्ट स्टेज डिफरन्शियल एम्प्लिफायर. त्याला 2 इनपुट्स आहेत. इट इज अ डबल इनपुट डबल एंडेड परफेक्ट बॅलन्स्ड एम्प्लिफायर. सेकंड आहे सेकंड स्टेज डिफरन्शियल एम्प्लिफायर. मग परत त्याला एम्प्लिफाय करतो सिग्नलला. पुढे वापरले आपण लेवल शिफ्टर अँड इमिटर फॉलोअर आणि शेवटचा आहे आपला पॉवर एम्प्लिफायर विच डिलिव्हर द आउटपुट सिग्नल. आता फर्स्ट ब्लॉक जो आहे फर्स्ट स्टेज डिफरन्शियल एम्प्लिफायर, त्याला फर्स्ट स्टेज का म्हटलं कारण तो पहिला वापरला आपण. तो काय करतो, त्या ओपॅम्पचे इनपुट पॅरामीटर जे तो डिसाईड करतो. आणि बेसिकली आहे काय तो, इट इज अ ड्युअल इनपुट बॅलन्स आउटपुट डिफरन्शियल एम्प्लिफायर. डबल एंडेड, 2 आउटपुट्स आहेत, 2 इनपुट्स आणि तो बॅलन्स्ड आहे. म्हणजे इनपुट जर सारखं असेल तर आउटपुट 0 मिळणार, बॅलन्स. हा काय डिसाईड करतो, इट डिसाइड्स, इथे म्हटलं डिटरमाइन्स द गेन रिजेक्शन ऑफ कॉमन मोड सिग्नल अँड प्रोव्हाइड द हाय इनपुट इम्पिडन्स. आणि तो इनपुटला आहे, म्हणजे त्या ओपॅम्पचा इम्पिडन्स किती असायला पाहिजे या पहिल्या ब्लॉकवर डिपेंड्स आहे. त्याचं आउटपुट जे आलं ते आपण पुढे अप्लाय केलं सेकंड स्टेज डिफरन्शियल एम्प्लिफायरला. तो काय करतो, त्या पहिल्या एम्प्लिफायरच्या आउटपुटला परत एम्प्लिफाय करतो, म्हणजे गेन वाढवतो. ओपॅम्पची गेन किती आहे 10⁶, म्हणजे मेगामध्ये गेली. ती डायरेक्ट 10⁶ मिळणार का, नाही, पॉसिबल नाही. मग पहिला या एम्प्लिफायरने गेन वाढवली 10⁻³ पर्यंत नेली असेल आणि उरलेली गेन जी आहे ती या एम्प्लिफायरने व्हेरी केली. हा पण तुमचा काय आहे, इट इज ऑल्सो बॅलन्स्ड एम्प्लिफायर आहे. इथे म्हटलं आपण दिस स्टेज प्रोव्हाइड द ॲडिशनल गेन, द डिफरन्शियल मोड गेन इज व्हेरी हाय. डिफरन्शियल मोड ही खूप जास्त आहे आणि कॉमन मोड गेन किती आहे, ही 0 आहे. कारण इथे आपण कॉमन मोड सिग्नल रिजेक्टच केला सुरुवातीच्या पहिल्याच ब्लॉकमध्ये. ठीक आहे, रिजेक्शन ऑफ कॉमन म्हटलं बघायचं, रिजेक्शन ऑफ कॉमन इनपुट सिग्नल, कॉमन सिग्नल त्याला तो रिजेक्ट करणार आहे. म्हणजे त्याला कॉमन इनपुट अप्लायच होणार नाही. आणि जो केला जरी असला तरी याची कॉमन मोड गेट जी असते ही 0 असते, मिनिमम असते. त्यामुळे तो सिग्नल ॲम्प्लिफाय होत नाही. फक्त तुमचा डिफरन्शियल मोड गेन जो आहे तो ॲम्प्लिफाय होतो. आणि गेन जी म्हटली ती किती म्हटली आपण, अप्रॉक्सिमेटली 10⁶. पुढे कॉमन मोड इथे म्हटलंय कॉमन मोड गेन इज ऑल्सो 0. देर इज नो इफेक्ट ऑफ टेम्परेचर अँड व्होल्टेज फ्लक्च्युएशन. इट इज फंक्शन ऑफ सेकंड ब्लॉक. पुढे पुढचा ब्लॉक आहे तुमचा डीसी लेवल शिफ्टर अँड इमिटर फॉलोअर. आता डीसी लेवल शिफ्टर काय आहे, तर तुमचा सिग्नल जेव्हा ॲम्प्लिफाय होतो त्याला एक 0 वोल्ट डीसी लेवल असते. ती जर क्रॉस केली असेल तर आउटपुट तुमचं डिस्टॉर्टेड येऊ शकतं. म्हणून त्या लेवलला मेंटेन करायचं. मग ती वाढली असेल तर खाली आणणार आणि खालीच राहिली असेल तर तिला त्या लेवलला नेणार. मी त्या लेवलला डीसी लेवलला तो ऍडजस्ट करतो. 0 वोल्ट डीसी लेवल म्हणतात त्याला. त्यासाठी तो ब्लॉक वापरतात. आणि तो नुसता लेवल शिफ्टर नाही, इन दिस केस इमिटर फॉलोअर इज यूज. इमिटर फॉलोअर का वापरला, कारण इमिटर फॉलोअर जेव्हा आपण आउटपुटला जोडतो तेव्हा लोडिंगचा इफेक्ट होत नाही. कारण इमिटर फॉलोअरचा आउटपुट इम्पिडन्स हा नेहमी लो असतो आणि लो इम्पिडन्स आपल्याला डिझायरेबल, आपल्याला तो लो इम्पिडन्सच हवा आहे. आणि मग तो कशामुळे मिळाला आपल्याला, बिकॉज ऑफ इमिटर फॉलोअर. हे लोडिंगचं होत नाही बिकॉज ऑफ इमिटर फॉलोअर. त्याचा पुढचा ब्लॉक आहे आपला आउटपुट पॉवर एम्प्लिफायर. तो काय करणार, आउटपुट इम्पिडन्स डिझायर, मी किती आहे तो डिझायर तो ठरवणार त्याचं. आणि परत काय म्हटलं, वाईड बँडविड्थ आणि इट इन्क्रीज द करंट गेन. का आपल्याला आता आउटपुट अप्लाय करायचं पुढच्या डिव्हाइसला, त्यामुळे त्या सर्किटची गेन जास्त असली पाहिजे. कुठली गेन, करंट गेन. पॉवर जास्त मॅक्झिमम मिळायला पाहिजे. म्हणजे हा जो एम्प्लिफायर जो आहे ऍक्च्युली हा पॉवर एम्प्लिफायर आहे विच डिराइव्ड द आउटपुट इम्पिडन्स. त्यानंतर काय म्हटलं आपण, इट गिव्स हाय करंट गेन. आणि बेसिकली तो काही आहे, इट इज बेसिकली अ पुश पुल एम्प्लिफायर. आता पुढे आपल्याला बघायचं होतं डिफरन्शियल एम्प्लिफायर, पहिला ब्लॉक. आता हा जो डिफरन्शियल एम्प्लिफायर जो आहे त्यात काय केलं आपण, 2 ट्रान्झिस्टर्स घेतले T1 T2 सेम नंबरचे. कलेक्टर रजिस्टर्स पण सेम आहेत R1.
इमिटर शॉर्ट केलंय, त्याला आपण R3 जोडलाय आणि थ्रू दॅट R3 आपण निगेटिव्ह सप्लाय V अप्लाय करतोय. Through these resistors R1, the supply VCC is connected to the collector circuit of transistors. And input signals, दोन इनपुट्स आहेत आपले, ते अप्लाय केलेत आपण दोन ट्रान्झिस्टरच्या बेसला थ्रू रजिस्टर्स R2. आता हा पूर्ण सर्किट जो आहे हा तुमचा काय आहे, आयडेंटिकल सिमेट्रिकल आहे, म्हणजे दोन्ही पार्ट एक्झॅक्ट सारखे आहेत. त्यामुळे दिस इज अ परफेक्टली बॅलन्स्ड एम्प्लिफायर. परफेक्टली बॅलन्स्ड एम्प्लिफायर आहे. म्हणजे जेवढा आपण V1 अप्लाय करू तेवढा V2 अप्लाय केलं तर काय असणार, तुमचं इथून फ्लो होणारा करंट हा सारखा होणार आणि त्यावेळेला बॅलन्स होतो आणि आउटपुट 0 होतो, इनपुट सारखा असेल तर. म्हणजे आपण काय म्हटलंय, आता आपण त्याला ऍक्च्युली काय अप्लाय करतोय, डिफरन्शियल इनपुट अप्लाय करतोय. कॉमन दिलं असेल तर कॉन्स्टंट मिळणार, 0 मिळणार. आता काय केलं, इफ टू व्होल्टेज ऑफ इक्वल मॅग्निट्यूड अँड साइन्स आर अप्लाइड. हा म्हणजे टू व्होल्टेज ऑफ इक्वल मॅग्निट्यूड साइन दोन्ही जर सारखे अप्लाय केले असेल तर आपण मग अशी म्हटलं 0. कारण जेवढा कलेक्टर करंट IC1 वाढेल तेवढाच IC2 वाढेल आणि याला बॅलन्स करेल. बट इफ बेस ऑफ T1 इज मोर पॉझिटिव्ह दॅन T2, म्हणजे याला आता काय केलं आपण, पॉझिटिव्ह अप्लाय केलं आणि निगेटिव्ह अप्लाय केलं. आता बॅलन्स कंडिशन डिस्टर्ब झाली, कारण याचा करंट वाढला, याचा करंट कमी झाला, हा करंट वाढला कमी झाल्यामुळे या दोन टर्मिनल्स मध्ये आपल्याला काय मिळणार आहे, वी आर गेटिंग आउटपुट पोटेन्शियल. त्याला म्हटलं आपण डिफरन्शियल मोड, कारण आपण कॉमन नाही दिला तर आपण डिफरन्स, एक पॉझिटिव्ह एक निगेटिव्ह अप्लाय केलं, दॅट इज डिफरन्शियल. हे मला पाणी आण रे, दॅट इज अ डिफरन्शियल मोड. आता त्यावेळेला आपल्याला इथे गेन दिलेली आहे, गेन AD A सफिक्स D इज इक्वल टू VO अपॉन VI. VO म्हणजे काय, आउटपुट. VI दॅट इज अ इनपुट, इट इज अ रेशो ऑफ आउटपुट व्होल्टेज टू इनपुट व्होल्टेज. VI काय आहे, इट इज V1 मायनस V2. V1 मायनस V2 का घेतलं, तो डिफरन्शियल मोड मध्ये आहे, V1 पॉझिटिव्ह V2 निगेटिव्ह आहे, सो इट इज अ डिफरन्शियल मोड गेन, डिफरन्शियल मोड, म्हणून आपण V1 मायनस V2 घेतलं. बट V1 आणि V2 सारखं पोटेन्शियल मगाशी म्हटलं आपण, सेम मॅग्निट्यूड बट अपोजिट पोलॅरिटीज म्हटलं. सो V1 इज इक्वल टू मायनस V2, देअरफॉर V2 इज इक्वल टू V1. ही जर व्हॅल्यू आपण सबस्टिट्यूट केली तर आपल्याला गेन मिळणार आहे त्याची, AD इज इक्वल टू V0 upon 2 times VI. This gain is known as differential mode gain of the amplifier. हे डिराइव्ह करा, कसं आलं ते एकदा सॉल्व्ह करून बघा, एक्झाम मध्ये प्रॉब्लेम नाही येणार. त्या गेनला म्हटलं आपण डिफरन्शियल मोड गेन. आता आपण कॉमन सिग्नल जर अप्लाय केला असेल, कॉमन मोड इफ द कॉमन सिग्नल इज अप्लाइड, काय म्हटलं आपण, त्यावेळेला सेम मॅग्निट्यूड, दोघांचे मॅग्निट्यूड सारखे आहेत, V1 इज इक्वल टू V2 आहे, त्यावेळेला बेसिकली इट इज नॉट पॉसिबल. हे जरी आपण आयडेंटिकल म्हटले दोन्ही सेक्शन्स, तरी प्रॅक्टिकली ते नाही आहेत. इज अ स्लाइड मिस मॅचिंग बिटवीन दिस पॅरामीटर अँड दिस पॅरामीटर. म्हणजे याचे जे पॅरामीटर जे असतात अल्फा बीटा ॲम्प्लिफिकेशन फॅक्टर, तो थोडाफार फरक येऊ शकतो. त्यामुळे वन ऑफ द ट्रान्झिस्टर कंडक्ट मोर फास्टर दॅन द अदर ट्रान्झिस्टर, कुठे एक जातो पुढे त्याच्या, आणि मग त्यावेळेला परत तुमची बॅलन्स कंडिशन डिस्टर्ब होते. इनपुट दोन्ही सारखा अप्लाय केले, आउटपुट 0 यायला पाहिजे, पण ते येत नाही. त्याला म्हटलं आपण कॉमन मोड सिग्नल, दॅट इज कॉमन मोड सिग्नल. आता हा कॉमन मोड सिग्नल जो होता आपल्याला नको, आपण मग म्हटलं तो काढून टाकायचा आहे, पण तो किती आला, तर त्यावेळेला जो इनपुट अप्लाय केला गेला त्याला म्हटलं आपण ॲव्हरेज व्होल्टेज. दोन्ही सारखे आहेत, मग अशी उलटे होते, आता दोन्ही सारखे आहेत. सो वी आर अप्लाइंग द ॲव्हरेज व्होल्टेज टू द बेस ऑफ ट्रान्झिस्टर्स. मग हा VI जो आला V1 अपॉन V2 डिवाइड बाय 2, तो जर आपण सॉल्व्ह केला तर आपल्याला ही गेन मिळते. So A suffix C, that is the common mode gain, is given by 2 times V output upon V1 plus V2. This is known as common mode gain. म्हणजे कॉमन सिग्नल अप्लाय करायचा, तो अँप्लिफाय करणार, तो व्हायला नको आहे, त्याला आपल्याला रिजेक्ट करायचं, म्हणून आपण काय करतोय, पुढे त्याचा आपण रेशो काढतोय, कॉमन मोड रिजेक्शन रेशो. त्याचा फॉर्म्युला काय आहे, इट इज गिवन बाय मॉड्युलस ऑफ AD अपॉन AC. मग डिफरन्शियल मोड गेन किती आली, कॉमन मोड किती आली, त्याचा रेशो काढला आणि तो फॉर्म्युला आहे 20 log ऑफ AD अपॉन AC. आणि मग आपण ठरवतो की आपला सिग्नल किती रिजेक्ट होतोय, तर आपल्याला त्या ICची क्वालिटी कळते, किती चांगला आहे किंवा आहे तो. आणि तो जो कॉमन मोड रेंज जी आहे, इट इज गिवन बाय 60 dB टू 100 dB और 80 dB टू 120 dB, डिपेंड्स अपॉन C&M, कमर्शियल अँड मिलिटरी. पुढे पिन डायग्राम अँड पिन कॉन्फिगरेशन. 741NE हा तुमचा ओपॅम्प आहे. 1 2 3 4 5 6 7 8. पिन नंबर 1 चं फंक्शन आहे ऑफसेट नल. म्हणजे पिन नंबर 1 आणि पिन नंबर 5 मध्ये आपण एक पॉट जोडतो, इथे दाखवले आहे बघा.
पॉट जोडतो 10 किलो ओमचा फिक्स टर्मिनल जोडतो आणि व्हेरिएबल जो असतो इट इज कनेक्टेड टू पिन नंबर 4. त्यावेळेला इनपुट टर्मिनल्स इन्व्हर्टिंग नॉन इन्व्हर्टिंग दोन ग्राउंड केले जातात आणि आउटपुट 0 साठी आपण त्या प्लॉटला ऍडजस्ट करतो. दॅट इज नोन एज ऑफसेट नल. सेकंड टर्मिनल आहे तुमची इन्व्हर्टिंग इनपुट. द इनपुट अप्लाइड टू दिस टर्मिनल गेट्स इन्व्हर्टेड अक्रॉस आउटपुट टर्मिनल्स. इनपुट पॉझिटिव्ह असेल आउटपुट निगेटिव्ह होईल, इनपुट निगेटिव्ह असेल आउटपुट पॉझिटिव्ह होईल. तिसरा आहे तुमचं नॉन इन्व्हर्टिंग. द इनपुट अप्लाइड टू दिस टर्मिनल appears in a same phase across the output terminal. जे असेल तसंच प्रोसेस होईल, ऍम्प्लिफाय होईल, पण पोलॅरिटी बदलणार नाही. appears in a same phase. Pin number 4 it is negative supply -10 volt to -18 volt. Negative supply is connected to this pin. Pin number 5 offset null, same as pin number 1. Pin number 6 output is either positive or negative, that is either low or high. That will depends upon the input signals and depends upon the input terminals. तुम्ही कुठला अप्लाय करताय आणि कुठे करताय त्याच्यावर डिपेंड्स आहे. पिन नंबर 7 प्लस VCC प्लस 10 वोल्ट टू प्लस 18 वोल्ट आपण त्या पिनला कनेक्ट करणार आहोत. त्यानंतर कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ आयडियल ओप एम्प. हा पण एक्झाम मध्ये क्वेश्चन येतो. आता मगाशी आपण जे कॅरेक्टरिस्टिक्स बघितल्या त्याच सगळ्या कॅरेक्टरिस्टिक्स बघितल्या ना आपण मगाशी, त्याच सगळ्या आहेत तुमच्या इथल्या. फक्त इथे काय म्हटलं आपण, हाय गेन, लो हाय इनपुट इम्पिडन्स, लो आउटपुट इम्पिडन्स. याच्यामध्ये आयडियल आल्यामुळे तो जो पॉइंट जो आहे तो काय होणार, 0 होणार किंवा इन्फानाइट होणार. फर्स्ट इन्फानाइट इनपुट इम्पिडन्स, इन्फानाइट बँड, इन्फानाइट ओपन लूप गेन, 0 आउटपुट इम्पिडन्स, इन्फानाइट बँडविड्थ. पुढे हे इनपुट बायस करंट जो म्हटलं तो 0 आहे, इनपुट ऑफसेट करंट 0 आहे. त्यानंतर इनपुट ऑफसेट व्होल्टेज 0 आहे. हे सगळं आपण बघू पॅरामीटर्स मध्ये. रिस्पॉन्स टाइम 0, म्हणजे इनपुट दिल्यावर लगेच आउटपुट मिळणार आहे, वेळ नाही लागत तो. इट हॅज 0 आउटपुट फॉर 0 इनपुट. इनपुट दिलंच नसेल तर आउटपुट मिळणारच नाही. सो दीज आर द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ ऑपरेशन आयडियल ऑपरेशन एम्प्लिफायर. अँड बिकॉज ऑफ दिस कॅरेक्टरिस्टिक्स हा जो एम्प्लिफायर जो आहे इट इज नोन ॲज व्होल्टेज कंट्रोल व्होल्टेज सोर्स. याच्यात कुठे मेन्शन नाही केलंय किंवा केलं असेल, नाही केलं बहुतेक. व्होल्टेज कंट्रोल व्होल्टेज सोर्स पण त्याला म्हटलं जातं. आणि हा तुमचा जो आहे इट इज यूज टू परफॉर्म द मॅथमॅटिकल ऑपरेशन्स. आपला ओपॅम्प जो असतो त्याला काय करतात, शक्यतो ऑफसेट नल करतात आणि मग तो काय होतो, इट ऑलमोस्ट बिहेव्स लाईक अ आयडियल ओपॅम्प अँड इट कॅन बी यूज टू परफॉर्म द मॅथमॅटिकल ऑपरेशन. आपला रेग्युलर ओपॅम्प नाही वापरत आपण, त्याला ऍक्च्युली ऑफसेट नल करून मग यूज करतात. पॅरामीटर्स ऑफ ओपॅम्प. पहिला इनपुट बायस. काय यातला पॅरामीटर्स तुम्हाला एक्झाम मध्ये 100% पडणार आहेत 3 मार्काला किंवा 4 मार्क. पहिला इनपुट बायस करंट काय म्हटलं, इट इज डिफाइंड ॲज ॲव्हरेज व्हॅल्यू ऑफ करंट फ्लोईंग थ्रू इनपुट टर्मिनल्स वेन आउटपुट इज 0. मग यातला जो आउटपुट 0 त्याला फिगर काढायची, डायग्राम्स काढून इथे आउटपुट 0 मार्क्स करायचा आणि याचा ॲव्हरेज I1 IB1 प्लस IB2 डिवाइड बाय 2 डॉट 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 वेन आउटपुट इज 0. इनपुट बायस करंटची रेंज किती आहे, इट इज इन रेंज ऑफ नॅनो एम्पियर. ऍक्च्युली आयडियल म्हणजे तो आपण 0 म्हटलंय कारण तो आयडियल आहे, याच्यामध्ये नॅनो एम्पियर आहे. इनपुट ऑफसेट करंट इट इज अ डिफरन्स बिटवीन द इनपुट करंट फ्लोईंग थ्रू इनपुट टर्मिनल्स. इन्व्हर्टिंग नॉन इन्व्हर्टिंग म्हणून जो इनपुट करंट फ्लो होतो याच्यातला डिफरन्स केव्हा बघतो आपण, जेव्हा आउटपुट व्होल्टेज 0 असेल तेव्हा. सो इट इज डिफरन्स दॅट इज I सफिक्स IO इज इक्वल टू IB1 मायनस IB2 डॉट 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 वेन V आउटपुट इज 0. म्हणजे बॅलन्स कंडिशनच्या वेळेला आपण त्याला डिफरन्स काढतोय. हा किती आहे, इट इज ऑल्सो व्हेरी लो इन रेंज ऑफ मायक्रो एम्पियर, 80 मायक्रो एम्पियर म्हटलंय. इथे म्हटलं इट ऑल्सो डिफाइंड ॲज डिफरन्स बिटवीन द 2 बायस करंट ऑफ बॅलन्स्ड एम्प्लिफायर. 0 आउटपुट म्हणजे बॅलन्स्ड एम्प्लिफायर. पुढे तिसरं इनपुट ऑफसेट व्होल्टेज. इट इज अ व्होल्टेज विच मस्ट बी अप्लाइड बिटवीन द इनपुट टर्मिनल्स टू गेट 0 आउटपुट. आउटपुट 0 असेल तर इनपुट किती असणार तुमचं, 0 असणार आहे. पण 0 नाही आहे त्यावेळेला तुमचा जो काही इनपुट येईल त्या दोघांमधला तो किती येणार, इन रेंज ऑफ सम मिली वोल्ट. खूप कमी आहे. किती म्हटलंय, 1 to 4 मिली वोल्ट. ऍक्च्युली 0 आयडियलला 0, याच्यामध्ये तो मिली वोल्ट मध्ये आला. पुढे ड्रिफ्ट. ड्रिफ्ट म्हणजे काय, द चेंज इन पर्टिक्युलर पॅरामीटर विथ रिस्पेक्ट टू टेम्परेचर. म्हणजे टेम्परेचर बिल झाला की तो ड्रिफ्ट. आपण म्हणतो ना ड्रिफ्ट. ड्रिफ्ट कुठे बघतो आपण गाडी चालवताना ड्रिफ्ट करतो ना, ड्रिफ्ट असते कार चालवताना अशी सरकते अशी, बरोबर ना. तसं तो आउटपुट तुमचं व्हेरी होतो. कशामुळे, बिकॉज ऑफ टेम्परेचर.
आणि मग त्याप्रमाणे दोन ड्रिफ्ट आल्या. इनपुट ऑफसेट व्होल्टेज ड्रिफ्ट तो काय आला, इट इज रेशो ऑफ इनपुट ऑफसेट व्होल्टेज टू द चेंज इन टेम्परेचर. पुढे इनपुट ऑफसेट करंट ड्रिफ्ट, इनपुट ऑफसेट करंट, रेट ऑफ चेंज ऑफ इनपुट ऑफसेट करंट टू रेट ऑफ टेम्परेचर, चेंज इन टेम्परेचर, दॅट इज द इनपुट ऑफसेट करंट ड्रिफ्ट. कॉमन मोड गेन मग अशी काढला आपण, V0 अपॉन V आहे तो किती आला होता, इट इज गिवन बाय 2V0 अपॉन V1 प्लस V2. मग अशी आपण काढला डिफरन्शियल मोड मध्ये. सेम दॅट इज अ कॉमन मोड डिफरन्शियल एम्प्लिफायर्स मध्ये. डिफरन्शियल मोड गेन किती आली, इट इज गिवन बाय VO अपॉन 2 टाइम्स VI. मी काय म्हटलं आपण, इट इज अ रेशिओ ऑफ आउटपुट व्होल्टेज टू द डिफरन्शियल इनपुट. वरचं इट इज रेशिओ ऑफ आउटपुट टू द कॉमन मोड इनपुट. CMRR इट इज द रेशिओ ऑफ डिफरन्शियल मोड गेन टू द कॉमन मोड गेन. हे पण मग अशी बघितलं आपण. तो किती आला, 20 log AD अपॉन AC, रेंज 60 to 100 and 80 to 120. हा काय करतो, इट गिव्स द क्वालिटी ऑफ एम्प्लिफायर. सिग्नल किती रिजेक्ट करतो ते आपल्याला क्वालिटी कळते, आणि जेवढा सिग्नल रिजेक्ट करेल कॉमन मोड तेवढी क्वालिटी काय त्याची हाय गेली. पुढे आउटपुट ऑफसेट व्होल्टेज, मी हा काय आला, इट इज द आउटपुट व्होल्टेज व्हेन द इनपुट टर्मिनल्स आर ग्राउंडेड. हे सगळे आपण पॅरामीटर्स बघताना आउटपुट बघताना इनपुट ग्राउंड करणार, आणि इनपुट बघताना आउटपुट ग्राउंड असायला पाहिजे, आउटपुट 0 असायला पाहिजे. ते पॅरामीटर्स आहेत. पुढे ओपन लूप गेन, जेव्हा आपण सर्किटला फीडबॅक करत नाही त्यावेळेला सर्किटची जी गेन जी असते त्याला म्हटलं आपण ओपन लूप गेन. ती कशी काढली, इट इज गिवन बाय VO अपॉन VI. VI काय आहे, डिफरन्शियल मोड गेन. कॉमन मोड तर आपल्याला अप्लायच नाही करायचे. सो VO अपॉन VI, बट VI इज इक्वल टू VD, दॅट इज द डिफरन्शियल व्होल्टेज. Therefore, A suffix OL, A for gain, OL for open loop, it is given by VO upon VD. क्लोज लूप गेन. आता क्लोज लूप गेन काय झालं, तर ओपॅम्प मध्ये आपण सर्किट आउटपुटच्या इनपुटला फीड करतो, या आउटपुट याच्यामध्ये ओपन नाही कनेक्ट केलंय, त्यावेळेला जी गेन येते ओपॅम्पची त्या सर्किटची त्याला म्हटलं आपण क्लोज लूप गेन. ती कशी काढली जाते, दॅट इज गिवन बाय VO अपॉन VI. इथे मायनस साइन दिलं, मायनस साइन काय करतो, द निगेटिव्ह साइन इम्प्लाइज दॅट इट इज अ इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर. आउटपुट उलट आलं, पोलॅरिटी बदलली, बरोबर ना, म्हणजे तिथे गेन जे निगेटिव्ह दाखवलं. सो VO अपॉन VI. हा VO जो आहे हा कसा काढला जातो, दॅट इज गिवन बाय RF अपॉन RM. हे जे रजिस्टर वापरला आपण फीडबॅक रजिस्टर त्यावर त्याची गेन डिपेंड्स आहे. आपण प्रॅक्टिकली बघितलेली आहे ती RF अपॉन RM काढलेली आहे. स्ल्यू रेट, स्लो वरून स्ल्यू आला. स्ल्यू रेट म्हणजे काय, त्या ओपॅम्पला आउटपुट व्हेरी व्हायला जो टाइम लागेल ऍज पर द इनपुट, दॅट इज स्ल्यू रेट. काय म्हटलं आपण, द रेट ऑफ चेंज ऑफ आउटपुट विथ रिस्पेक्ट टू टाइम. रेट ऑफ चेंज ऑफ आउटपुट व्हेरी व्हायला जो काय रेट टाइम लागेल तो रेशो म्हणजे तुमचा स्ल्यू रेट. इट इज ऑल्सो डिफाइंड एज द मॅक्झिमम रेट ऑफ चेंज ऑफ आउटपुट वेन सप्लाइंग द रेटेड इनपुट. आणि त्याची व्हॅल्यू किती आहे, स्ल्यू रेट इट इज व्हेरी लो, इट इज 0.5 वोल्ट पर मायक्रोसेकंड. म्हणजे मायक्रोसेकंड मध्ये तुम्हाला काय होणार आहे, आउटपुट चेंज होणार आहे. म्हणजे बेसिकली हा फास्ट आहे. ठीक आहे. पुढे इनपुट इम्पिडन्स, इट इज अ रेशो ऑफ इनपुट व्होल्टेज टू द इनपुट करंट. इट मस्ट बी व्हेरी हाय. आउटपुट इम्पिडन्स, इट इज अ रेशो ऑफ आउटपुट व्होल्टेज टू द आउटपुट करंट. इट मस्ट बी व्हेरी लो. नेक्स्ट पॉवर सप्लाय रिजेक्शन. म्हणजे पॉवर सप्लाय जर आपण रिजेक्ट केला, बदलला, म्हणजे व्हेरी केला, तरी त्याचा म्हणजे काय व्हायला पाहिजे, पॅरामीटर्स व्हेरी व्हायला नको. तो पॅरामीटर्स जो आहे, इट इज अ रेशो ऑफ चेंज इन इनपुट ऑफसेट व्होल्टेज टू द चेंज इन पॉवर सप्लाय व्होल्टेज. पॉवर सप्लायचा व्होल्टेज जरी फ्लक्च्युएट झाला तरी आउटपुट व्होल्टेज काय व्हायला पाहिजे, इट मस्ट बी कॉन्स्टंट. तो जो रेशो काढला तो तुमचा PSRR. शेवटचा आहे व्हर्च्युअल ग्राउंड. याच्यावरती वेगळा क्वेश्चन येऊ शकतो, व्हर्च्युअल ग्राउंड आणि फ्रिक्वेन्सी रिस्पॉन्स. व्हर्च्युअल ग्राउंड काय केलं आपण, तर आता या सर्किटमध्ये V1 V2 आपण इनपुट अप्लाय केलेत. इथे काय म्हटलं आपण, V1 इज इन्व्हर्टिंग इनपुट, V2 नॉन इन्व्हर्टिंग इनपुट. द गेन ऑफ द ओपॅम्प इज गिवन बाय A इज इक्वल टू V0 अपॉन VI. फॉर आयडियल ओपॅम्प गेन किती आहे, इन्फानाइट आहे. सो V0 अपॉन VI इज इक्वल टू इन्फानाइट. आता इन्फिनिटी केव्हा आली, जेव्हा तुमचा VI 0 येईल तेव्हा. कारण V0 अपॉन 0 दॅट विल बी इन्फिनिटी. म्हणजे VI 0 यायला पाहिजे, बरोबर. VI मस्ट बी इक्वल टू 0. बट VI काय आहे, दॅट इज V1 मायनस V2. डिफरन्शियल मोड आहे. सो V1 मायनस V2 इज इक्वल टू 0. सो V1 इज इक्वल टू V2. म्हणजे याच्यामध्ये काय आलं, V1 आणि V2 दोन्ही सारखे आहेत. सारखे आहेत का, नाही आहेत. V1 वेगळा आहे, V2 वेगळा आहे, पण ते सारखे आहेत असं आपण इमॅजिन करतोय, म्हणून त्याला म्हटलं दे आर व्हर्च्युअली शॉर्ट सर्किटेड. V1 and V2, these terminals are virtually short. They are not short circuited.
इमॅजिनरी शॉर्ट सर्किटेड. तसंच काय केलं आपण, जेव्हा ओपॅम्प जेव्हा कनेक्ट करतो तेव्हा आपण नॉन इन्व्हर्टिंग ग्राउंड केलंय. इन्व्हर्टिंगला आपण इनपुट अप्लाय केलं थ्रू आर आय, आउटपुट पण आपण फीडबॅक केले थ्रू आर आय. त्यामुळे हे जे इन्व्हर्टिंग टर्मिनल जे आहे त्या ठिकाणी दोन सिग्नल्स आहेत, एक इनपुट आणि एक फीडबॅक. बट फॉर प्रॅक्टिकल पर्पज हा जो पॉइंट जो आहे या पॉइंटचं व्होल्टेज 0 इमॅजिन केलं जातं. 0 म्हणजे काय, जातो ग्राउंड झाला. तो ग्राउंड आहे का, नाहीये, म्हणून त्याला म्हटलं व्हर्च्युअली ग्राउंडेड. इट इज नॉट ग्राउंडेड, इट इज व्हर्च्युअली ग्राउंडेड. का आपण व्हर्च्युअली ग्राउंड घेतलं, का आपल्याला फॉर्म्युला डिराईव्ह करायचे, एक्सप्रेशनसाठी आपण त्याला इमॅजिन केलं व्हर्च्युअली. व्हर्च्युअली म्हणजे इमॅजिनरी. इट इज अ इमॅजिनरी ग्राउंडेड. पुढे फ्रिक्वेन्सी रिस्पॉन्स. फ्रिक्वेन्सी रिस्पॉन्स वेगळा क्वेश्चन येऊ शकतो, पडलेला आहे. फ्रिक्वेन्सी आणि गेनचा जो रिस्पॉन्स याला म्हटलं आपण फ्रिक्वेन्सी रिस्पॉन्स. आता हा काय म्हटलं आपण, ऍट व्हेरी लो फ्रिक्वेन्सी गेन ऑफ द ओपॅम्प इज व्हेरी हाय अँड ॲज द फ्रिक्वेन्सी गेन फॉल्स विथ अ रेग्युलर इंटरवल. कंटिन्यू बरोबर ती फॉल होत जाते. आणि तो जो ग्राफ जो आला त्या ग्राफला म्हणतात रोल ऑफ. कारण तो बरोबर रोल कसा आपला असतो, बरोबर ना, रोल आपला गोल असतो ना, बरोबर तो आपल्याला मिळणार आहे काय म्हणू आपण, सिलेंडर किंवा सर्कल टाईप. तसा हा बरोबर इक्वली जसा कमी होत जातो, म्हणून त्याला म्हणतात रोल ऑफ. आणि याच्यामध्ये बँडविड्थ आपण काढली सर्किटची त्या ओपॅम्पची, दॅट इज गिवन बाय एफ एच मायनस एफ एल. एफ एल किती घेतली आपण, लो फ्रिक्वेन्सी आपण 0 घेतली आहे. सो द बँडविड्थ इज नथिंग बट द हाय फ्रिक्वेन्सी ऑफ ओपॅम्प. सो बँडविड्थ इज व्हेरी हाय, एफ एच. आणि दुसरा आपला एक पॉईंट बघायचा आहे, तो याचा कट ऑफ फ्रिक्वेन्सी. तर कट ऑफ फ्रिक्वेन्सी काय आहे, दिस एफ एच म्हणजे तिची हाय फ्रिक्वेन्सी जी आली, ज्या वेळेला त्या ओपॅम्पची गेन 0.707 टाइम्स मॅक्झिमम गेन जी असते. हे पण 11th झालेलं आहे. आता तुमचं 11th लेक्चर झाले नाही, त्यामुळे तुमचं ते मिस झालंय सगळं. पण 11th पार्ट आहे म्हटलं तो. तर कुठल्याही सर्किटची गेन कट ऑफ फ्रिक्वेन्सी करताना काय केलं जातं, की तिची गेन जी आहे, गेनच्या 0.707 टाइम्स जी गेन येईल त्यावेळेला जी फ्रिक्वेन्सी असते, that is known as cutoff frequency. So in this case that FH is known as cutoff frequency at which the gain of op-amp is 0.707 times its maximum frequency. हे सगळे पॉईंट त्यामध्ये मेन्शन व्हायला पाहिजे. 3 मार्काला क्वेश्चन येईल किंवा 4 मार्काला ते 2 क्वेश्चन, व्हर्च्युअल ग्राउंड आणि फ्रिक्वेन्सी रिस्पॉन्स. आता पुढे ओपॅम्पचे ऍप्लिकेशन्स. ओपॅम्पचे पहिले लिनियर ऍप्लिकेशन हा क्वेश्चन येतो. व्हॉट्स आर द लिनियर ऍप्लिकेशन ऑफ ओपॅम्प अँड नॉन लिनियर. लिनियर मध्ये कुठले कुठले आहेत, ॲडर, सबट्रॅक्टर, इंटिग्रेटर, डिफरन्शिएटर्स. दिस आर द लिनियर ऍप्लिकेशन्स. इथे काय केलंय, इन्व्हर्टिंग ओपॅम्प घेतला आपण पहिला. इन्व्हर्टिंग टर्मिनल्सला इनपुट अप्लाय केलं थ्रू रजिस्टर्स आर आय, आउटपुट इज फीडबॅक थ्रू रजिस्टर आर एफ. आणि नॉन इन्व्हर्टिंग आपण ग्राउंड केलं. त्यामुळे इन्व्हर्टिंग टर्मिनल जो आहे व्ही इन हा काय म्हटलं आपण, इट इज व्हर्च्युअली ग्राउंडेड. आता आपल्याला एक्सप्रेशन डिराईव्ह करायचे. आता इथे काय झालं, आय इन current flowing toward the op-amp that is given by Vi minus V in upon Ri. कुठला फॉर्म्युला वापरला आपण, ओम्स लॉ. ओम्स लॉ काढताना काय केलं आपण, इथे Vi मायनस V in का घेतला, हा इनपुट आहे आणि या त्या लूपच्या पुढचा आउटपुट आहे, म्हणून त्या दोघांमधला डिफरन्स. सो Vi मायनस V in अपॉन Ri. सिमिलरली आय एफ काढायचा आपल्याला, फीडबॅक करंट, तो काय आला, V in आणि हा V आउटपुट. So it is given by V in minus V output upon RF. सेम फॉर्म्युला तसा झाला, V in minus V output, V in minus V output. आता V in किती आहे, ड्यू टू व्हर्च्युअल ग्राउंड इट इज 0. V in 0 झाला, इथे V in 0 झाला. त्यामुळे I in किती आला, इट इज गिवन बाय VI अपॉन RI. IF किती आला, हा 0 झाला, 0 मायनस VO अपॉन RF, सो मायनस VO अपॉन RF. हे दोन आपल्याला करंट्स मिळाले. आता ओपॅम्पचा इम्पिडन्स किती आहे, इन्फानाइट आहे, बघितलं आपण कॅरेक्टरिस्टिक्स मध्ये, पॅरामीटर्स मध्ये. त्यामुळे हा जो करंट जो फ्लो होणार आहे हा ओपॅम्प मध्ये न जाता हा इथे फीडबॅक कडे जाणार आहे. मीन्स द इनपुट करंट इज नथिंग बट द फीडबॅक करंट. सेम आला, आय इन इज इक्वल टू आय एफ. आय इन आणि आय एफ ची व्हॅल्यू सबस्टिट्यूट केला की आपल्याला शेवटचा आन्सर मिळणार आहे, VO अपॉन VI इज इक्वल टू मायनस RF अपॉन RI. What is VO upon VI? It is a ratio of output to the input. That is the gain. So gain of the amplifier is equal to minus RF upon RI. That is inverting amplifier. Non-inverting la
नॉन इन्व्हर्टिंग मध्ये आपण इनपुट अप्लाय केले, इन्व्हर्टिंग टर्मिनल आपण ग्राउंड केले थ्रू आर आय, त्याला आपण फीडबॅक केले. आता तुमचं इथलं व्ही इन पोटेन्शियल जे आहे इथलं व्ही इन ते कसं काढलं आपण, तर हे दोन रजिस्टर सिरीज मध्ये आहेत. सो ऑब्विसली द पोटेन्शियल डिवायडर फॉर्म्युला इज यूज अँड दॅट इज गिवन बाय आर आय. इथलं पोटेन्शियल दॅट इज इनपुट पोटेन्शियल, या इथलं पोटेन्शियल आर एफच्या क्रॉस ते आउटपुट पोटेन्शियल. सो आर आय अपॉन आर आय प्लस आर एफ सिरीज मध्ये म्हणून आर आय प्लस आर एफ इंटू व्ही आउटपुट, दॅट इज अवर फर्स्ट फॉर्म्युला. आता हा जो आर आय अपॉन आर आय प्लस आर एफ जो आहे त्याला आपण कन्सिडर करतो फीडबॅक फ्रॅक्शन, कारण फीडबॅक व्होल्टेज जोडलंय आपण आउटपुटला. ते किती असणार आहे, दॅट विल डिपेंड्स अपॉन द फीडबॅक फ्रॅक्शन. त्याला आपण एफ एफ इन किंवा एफ एन म्हटलंय. आता ओपॅम्पला काय म्हटलं आपण, व्ही ओ आउटपुट इज इक्वल टू ए व्ही आय मायनस व्ही इन. ए व्ही आय मायनस व्ही इन का घेतलं याच्यामध्ये, आता कारण व्ही आय आपण इनपुट दिलंय, बरोबर आहे. व्ही इन इथे तर झिरो नाहीये, मगाशी झिरो का घेतलेलं आपण, कारण नॉन इन्व्हर्टिंग ग्राउंड केलं होतं म्हणून ते आपण झिरो घेतलेलं. आता हे झिरो आहे का, नाहीये, तिथे आपण फीडबॅक केलेलं पोटेन्शियल आलंय. त्यामुळे आता आपले दोन इनपुट स्ट्रिक्टली दिसतात आपल्याला, व्ही इन आणि व्ही आय. मग त्या दोघांमधला डिफरन्स, कारण डिफरन्शियल मोडमध्ये आपण घेतले, सो इट इज गिवन बाय ए व्ही आय मायनस व्ही इन. तो फॉर्म्युला सॉल्व्ह केला, ए व्ही आय मायनस इथे व्ही इन काय आलं, दॅट इज गिवन बाय एफ एन व्ही झिरो. हा फॉर्म्युला घेतलेला इथे आपण, हा आला आपला फॉर्म्युला, तो सबस्टिट्यूट केला इथे आपण, एफ एन व्ही ओ आला. हे सॉल्व्ह करत गेलो आणि मग आपल्याला जसं सॉल्व्ह करत जाऊ आपल्या इथे काय मिळणार आहे, आन्सर आलं ए व्ही आय अपॉन 1 प्लस ए एफ एन. त्याच्यामध्ये 1 प्लस ए ला आपण ए घेतो का, ए काय आहे, ए इज अ गेन ऑफ द एम्प्लिफायर. किती आहे, 10⁶. मग किती झाले, 1 लाख ना, 10⁻³ म्हणजे 1000 झाले असते, 10⁶ म्हणजे 1 लाख होतील. 1 लाख मध्ये काय केलं आपण, 1 लाखच होतील ना, 10⁵ नाही 10 लाख होते, 10 लाख सॉरी 10 लाख झाले, बरोबर ना. त्या 10 लाख मध्ये तुम्ही एक ऍड केलं, आपण असं म्हणणार का माझ्याकडे 10 लाख 1 रुपये आहेत, नाही, माझ्या खिशामध्ये 10 लाख रुपये आहेत. म्हणजे तो 1 त्याला आपण डिसरिगार्ड केलं. सो 1 प्लस ए एफ एन इज इक्वल टू ए एफ एन. सो खाली आला ए कॅन्सल झाला, राहिलं व्ही आय अपॉन एफ एन. आपल्याला काढायचा आहे रेशो व्ही झिरो अपॉन व्ही आयचा. सो व्ही आय या बाजूला आला इक्वेशनच्या. सो व्ही झिरो अपॉन व्ही आय इज इक्वल टू 1 अपॉन एफ एन. सो व्ही झिरो अपॉन व्ही आय काय आहे, दॅट इज नथिंग बट द गेन. एफ एनची व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली की आपल्याला आन्सर मिळणार आहे ए इज इक्वल टू आर वन प्लस आर एफ अपॉन आर आय, दॅट इज द गेन ऑफ द एम्प्लिफायर इन नॉन इन्व्हर्टिंग मोड. प्रॉपरली सॉल्व करा, तो नुसतं वाचलं तर तेवढं 100% कळणार नाहीये, करा सॉल्व. याचं लेक्चर आपल्या युट्यूबवरती आहे, पुढचे लेक्चर युट्यूबवरती अनफॉर्च्युनेटली नाही आहेत, कारण ते डिराईव्ह करायला, एक्सप्रेशन सॉल्व करायला आपल्याकडे कॅमेरा, तुम्हाला मी सांगितलं लॅपटॉपमध्ये आपला तो कनेक्ट होत नाहीये, म्हणून आपला तो प्रॉब्लेम झालाय. ठीक आहे, पुढचं ऍप्लिकेशन आहे इन्व्हर्टिंग ऍडर. काय झालं, इन्व्हर्टिंग ऍडर. आता इन्व्हर्टिंग ऍडर मध्ये काय केलं आपण, इनपुट व्होल्टेज V1 V2 V3 V डॉट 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 are connected to the inverting terminals through input resistors R1 R2 R3 डॉट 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 Rn. आउटपुट व्होल्टेज फीडबॅक केला आपण इन्व्हर्टिंग टर्मिनल्सला, नॉन इन्व्हर्टिंग आपण ग्राउंड केलंय. मग आता सर्किटचा आउटपुट काय मिळालं आपल्याला, ठीक आहे, पहिला आपण एक फॉर्म्युला डिराईव्ह करू. आता आपल्याला काय केलंय, I1 I2 I3 and IN आर द करंट फ्लोइंग टुवर्ड द जंक्शन. ते करंट किती काढले आपण, I1 इज इक्वल टू V1 अपॉन R1, I2 दॅट इज V2 अपॉन R2. सिंपल, आपण काय वापरले, ओम्स लॉ वापरले. आता हा जो करंट जो आला, या जंक्शन कडे जो करंट जो फ्लो झाला तो काय आला, दॅट इज सम ऑफ I1 प्लस I2 प्लस I3, I1 प्लस I2 प्लस I3 प्लस डॉट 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 IN. आता हा जो करंट जो फ्लो झाला I1 इज इक्वल टू म्हटलं आपण I1 प्लस I2 प्लस I3 प्लस IN. आता ओपॅम्प मध्ये आउटपुट व्होल्टेज कुठे मिळणार आपल्याला, या टर्मिनल्सला मिळाले, पण ते कुठे आलं, तर हा जो फीडबॅक रजिस्टरचा पोटेन्शियल दॅट इज नथिंग बट आउटपुट पोटेन्शियल. सो आपल्याला व्ही आर एफ काढायचं. सो व्ही आर एफ इज इक्वल टू आय एफ इंटू आर एफ. हा बघा, हा फॉर्म्युला आला व्ही आउटपुट. आता व्ही एफ इज इक्वल टू मायनस आय एफ इंटू आर एफ. आय एफ म्हणजेच काय आहे, इनपुट करंट पहिल्या वेळेला आपण डिराईव्ह केलं पहिल्या एक्सप्रेशनला. मग इथे आय इन आला, आय इन म्हणजेच काय, इथे आपण फॉर्म्युला काढला I1 प्लस I2 प्लस I3. तो इथे आपण त्या सगळ्या व्हॅल्यू डिराईव्ह याच्यामध्ये इन्सर्ट केल्या
V1 plus R1 plus V2 plus R2 plus V3 plus R dot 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 Vn plus Rn इंटू Rf. आता जेव्हा आपण सर्किट डिझाईन करतो तेव्हा रजिस्टरचे व्हॅल्यू काय केलेले आहेत, सारख्या वापरल्यात. आपण ए टू डी मध्ये पण बघितलं होतं, R1 R2 हा, आणि तिथे R1 2 R2 3 4 R2 आपण त्या बघितलेल्या, त्यातला व्हॅल्यू रजिस्टरची सारखी आहे, 4 टाइम्स मल्टिप्लाय झाली. मग इथे पण काय केलं आपण, रजिस्टर जे वापरले, ऑल द रजिस्टर्स ऑफ सेम व्हॅल्यूज आर यूज इन दिस सर्किट. त्यामुळे ते सगळे कॅन्सल होतील आणि राहील काय इक्वेशन आपलं, व्ही आउटपुट इज इक्वल टू मायनस इन ब्रॅकेट V1 प्लस V2 प्लस V3 डॉट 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 Vn. दॅट मीन्स आउटपुट इज समेशन ऑफ इनपुट, दॅट इज ॲडर. निगेटिव्ह साईन आली का, तर निगेटिव्ह साईन इम्प्लाइज इट इज अ इन्व्हर्टिंग ॲडर. सो आउटपुट is out of phase with the inputs applied to the inverting terminals. That is op-amp as a adder. आता op-amp as a subtractor. त्याला आपण दोन इनपुट्स अप्लाय केले, V1 and V2. They are applied to two different input terminals. एक इन्व्हर्टिंगला जोडला, एक नॉन इन्व्हर्टिंगला जोडला. आता V1 जो आपण अप्लाय केला त्याच्यामुळे या सर्किटमध्ये आउटपुट व्होल्टेज डेव्हलप झालं, त्याला म्हटलं आपण VO1. आणि V2 जे अप्लाय केलं त्यामुळे जे आउटपुट व्होल्टेज डेव्हलप झालं त्याला म्हटलं आपण VO2. हे दोन आउटपुट्स आले आणि टोटल आउटपुट जे आलं या दोघांचं आपण ऍडिशन घेतलं. आपण इमॅजिन करतो डिराइव्ह करण्यासाठी. आता VO1 काय झालं, इट इज अ आउटपुट ऑफ op-amp फॉर इन्व्हर्टिंग मोड. तेव्हा गेन किती आली आपली, मायनस RF अपॉन RI. म्हणजे तो VO1 जो आला ती व्हॅल्यू आली आपल्याला मायनस RF अपॉन RI इंटू V1. पुढे नॉन इन्व्हर्टिंग मोड, मी V2 जोडला आपण नॉन इन्व्हर्टिंग मोडला. वेळ आहे ना, 12:15 झाले, माझा अजून 10 मिनिटं तुझं आटप. आणि हॅलो आम्हाला सांग फोन करून, बाबांचा क्लास चालू आहे, 5 मिनिटं पाठी पुढे होईल, तू येऊन घे. हा, आता आउटपुट व्होल्टेज जे आहे याचं V2 आपण अप्लाय केल्यानंतर त्याचं आउटपुट आलं, त्याला आपण म्हटलं नॉन इन्व्हर्टिंग मोड. पण V2 हा इनपुट नाहीच आहे ओपॅम्पचं नॉन इन्व्हर्टिंगला. ओपॅम्पला काय केलं आपण, नॉन इन्व्हर्टिंगला या पॉइंटला इनपुट अप्लाय केलं या इथे. मग ते कसं काढलं आपण, दॅट इज गिवन बाय द पोटेन्शियल डिवाइडर अरेंजमेंट. हे दोन सिरीज मध्ये आहेत. मग तो जो फॉर्म्युला जो आला तो आला आपला इथे V डॅश म्हटलं आपण, VR डॅश. हा बघा, हा VR डॅश या रजिस्टरचा अक्रॉसचं पोटेन्शियल, दॅट इज गिवन बाय R डॅश अपॉन R डॅश प्लस R2 इंटू V2. ते V2 आलं. कुठलं V2 आलं, तर या इथलं पोटेन्शियल इथलं आलं VR डॅश. आता हे पोटेन्शियल त्या ओपॅम्पचं इनपुट आहे नॉन इन्व्हर्टिंगला. त्याचा आउटपुटचा फॉर्म्युला काय आहे, इट इज गिवन बाय VO2 अपॉन RF प्लस R1 अपॉन RI. जो मगाशी फॉर्म्युला बघितला आपण नॉन इन्व्हर्टिंगला, आपण तो फॉर्म्युला काढला. त्याचा फॉर्म्युला काय काढला आपण इथे, 1 प्लस RF ना. मग हा काय झाला, RI प्लस RF अपॉन RI येणार. सॉल्व्ह केलं तुम्ही तर आपण त्यातून RI कॉमन काढून तो 1 प्लस RF अपॉन RI काढलाय. म्हणजे तो इथे आउटपुट आला या इथे, त्या व्हॅल्यू सबस्टिट्यूट केल्या. हा, आता ही व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली VO2 ची, VO1 सबस्टिट्यूट केलं याच्यामध्ये, तिथे आपल्याला आन्सर मिळालं मायनस RF अपॉन RI प्लस V1, RA प्लस R1 अपॉन R1, R डॅश अपॉन R डॅश प्लस R2 इंटू V2. आता रजिस्टर्स परत सेम व्हॅल्यूचे घेतले, सेम जेवढे RF ची व्हॅल्यू आहे तेवढीच R1 ची आहे, तेवढीच R2 ची आहे, तेवढीच R डॅश ची आहे. तर सगळे रजिस्टर्स काय होणार, परत कॅन्सल होणार. मग याच्यामध्ये हा फॅक्टर कॅन्सल झाला, हा कॅन्सल झाला, हा कॅन्सल झाला. राहिलं काय इक्वेशन, V आउट इज इक्वल टू मायनस V1 प्लस V2. त्याला आपण रिशफल केलं, इट इज इक्वल टू V2 मायनस V1. दॅट मीन्स आउटपुट इज डिफरन्स ऑफ टू इनपुट सिग्नल्स. म्हणून त्याला म्हटलं आपण डिफरन्शियल एम्प्लिफायर और इट इज अ सबट्रॅक्टर. डिफरन्स केला आपण, म्हणजे आपण डिफरन्शियल एम्प्लिफायर म्हणतो, डिफरन्स एम्प्लिफायर म्हणतो, और इट इज नोन एज अ सबट्रॅक्टर. पुढचं सर्किट आहे आपलं इंटिग्रेटरचं. आता काय याच्यात मॉडिफाय केलं आपण, तर इंटिग्रेटर आपण काल बघितला फंक्शन जनरेटरमध्ये. इथला इनपुट, इथला जो फीडबॅक रजिस्टर जो आहे तो आपण रिप्लेस केला बाय कॅपॅसिटर. इनपुटला आपण इनपुट रजिस्टर जोडलं. आता हा इनपुट करंट जो पास झाला तो कुठे गेला, थ्रू या कॅपॅसिटरमधून पास झाला. कॅपॅसिटर काय करेल, चार्ज होईल इनपुटला, बरोबर ना. तो फुल चार्ज झाल्यानंतर कॅपॅसिटर काय होईल, परत डिस्चार्ज होईल. कॅपॅसिटर चार्ज झाला,
डिस्चार्ज झाला, चार्ज झाला, डिस्चार्ज झाला. मग याचं जे आउटपुट व्होल्टेज मिळेल त्याचा पॅटर्न कसा असेल, इट इज सिमिलर टू ट्रायंग्युलर वेव्ह. मग इंटिग्रेटर काय करतो, इट कन्वर्ट द साइन वेव्ह और स्क्वेअर वेव्ह इंटू द ट्रायंग्युलर वेव्ह. आता याचा फॉर्म्युला आपल्याला डिराईव्ह करायचा आहे. काय फॉर्म्युला आला, इनपुट करंट आय इन इज गिवन बाय व्ही आय मायनस व्ही इन अपॉन आर. पहिला फॉर्म्युला, पहिला बघितला आपण तो. मग आता ड्यू टू वर्चुअल ग्राउंड ते व्ही इन गेला, सो राहिला काय, आय इन इज इक्वल टू व्ही आय अपॉन आर. आता ड्यू टू पोटेन्शियल ड्रॉप द व्होल्टेज अक्रॉस कॅपॅसिटर, याच्या अक्रॉसचं व्होल्टेज जे आहे ते आपण काढतोय. त्याचा फॉर्म्युला काय आला, दॅट इज गिवन बाय व्ही सी इज इक्वल टू -1 अपॉन सी इंटिग्रल ऑफ आय सी डी टी. ठीक आहे, इंटिग्रल ऑफ आय सी डी टी हा त्याचा फॉर्म्युला आहे. आता आय सी काय आहे, दॅट इज अ करंट फ्लो थ्रू कॅपॅसिटर. तो किती आहे, दॅट इज नथिंग बट आय इन. सो आय इनची व्हॅल्यू जर सबस्टिट्यूट केली, सो वी आर गेटिंग व्ही सी इज इक्वल टू -1 अपॉन सी इंटिग्रल ऑफ आय इन डी टी. आय इन म्हणजेच किती आहे, इट इज व्ही आय अपॉन आर. ती व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली आपण. आर काय आहे, इट इज अ कॉन्स्टंट, तो बाहेर निघाला. सो फायनल आन्सर काय आलं, व्ही सी द व्होल्टेज ड्रॉप अक्रॉस कॅपॅसिटर इज गिवन बाय 1 अपॉन आर सी -1 अपॉन आर सी इंटिग्रल ऑफ व्ही आय डी टी. म्हणजे जे काय आपण इनपुट अप्लाय करू त्याचं तो इंटिग्रेट करून आउटपुट काढतो. म्हणजे व्ही सी इज नथिंग बट द व्ही आउटपुट. सो व्ही आउटपुट इज इक्वल टू -1 अपॉन आर सी इंटिग्रल ऑफ व्ही आय डी टी. दॅट इज इंटिग्रेटर. डिफरन्शिएटर मध्ये काय केलं आपण, एक्झॅक्टली व्हॅल्यूज त्याच्या पोझिशन बदलल्या. इथे व्हॅल्यूज बदलल्या आपण, व्हॅल्यूज मध्ये पोझिशन बदलल्या. इनपुटला हा कॅपॅसिटर जोडला, आउटपुटला रजिस्टर जोडलं. आता कॅपॅसिटन्स जो आहे त्याचा फॉर्म्युला आहे सी इज इक्वल टू क्यू अपॉन व्ही. इथे व्ही किती आला, दोघांचा डिफरन्स व्ही आय मायनस व्ही इन. सो सी इज इक्वल टू क्यू अपॉन व्ही आय मायनस व्ही इन. बट ड्यू टू वर्चुअल ग्राउंड व्ही इन 0 झाला, सो सी इज इक्वल टू क्यू व्ही आय, क्यू अपॉन व्ही आय. आता क्यू इज इक्वल टू सी व्ही आय. आता काय केलं आपण, याचं पूर्ण डेरिव्हेटिव्ह घेतलं दोन्ही साईडला. सो डी क्यू बाय डी टी, बाय डिफरन्शिएटिंग द इक्वेशन वी गेट डी क्यू बाय डी टी इज इक्वल टू सी डी व्ही आय बाय डी. दोन्हीकडे आपण काढलं, सी कॉन्स्टंट आहे बाहेर निघाला. आता डी क्यू बाय डी टी म्हणजे काय, द रेट ऑफ चेंज ऑफ चार्ज, दॅट इज करंट. 11th मधला आठवा आता, रेट ऑफ चेंज ऑफ चार्ज, चार्ज वेरी झाला की करंट फ्लो होणार. सो रेट ऑफ चेंज ऑफ चार्ज इज नथिंग बट द करंट. सो डी क्यू बाय डी टी इज नथिंग बट द आय सी. देअरफॉर आय सी इज इक्वल टू सी डी व्ही आय बाय डी टी. हा आय सी काय आला, दॅट इज इनपुट करंट, तोच काय होणार, फीडबॅकला जाणार. सो आय एफ मिळणार. मग आपल्याला आय एफ इज इक्वल टू काय मिळणार, आय सी मिळणार. आता आउटपुट व्होल्टेज काय आलं, याच्या अक्रॉस पोटेन्शियल, दॅट इज आउटपुट पोटेन्शियल. तो फॉर्म्युला काय आला, व्ही आउटपुट इज इक्वल टू सी, व्ही आउटपुट इज इक्वल टू मायनस आय एफ इंटू आर एफ, म्हणजेच मायनस आय इन इंटू आर एफ. आय इन म्हणजेच काय, दॅट इज सी डी व्ही आय बाय डी टी इंटू आर. सो आर कॉमन निघाला. सो व्ही आउटपुट इज इक्वल टू मायनस आर सी डी व्ही आय बाय डी टी. आर सी कॉन्स्टंट आहेत. सो आउटपुट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ इनपुट. आरची व्हॅल्यू जर आपण 1 मेगा घेतली, कॅपॅसिटर जर आपण 1 मायक्रोफॅरेड घेतला, तर तो प्रॉडक्ट तुमचा 1 होणार. सो व्ही आउटपुट इज नाऊ इक्वल टू मायनस डी व्ही आय बाय डी टी. मायनस काय आला, कारण इन्व्हर्टिंग मोडमध्ये आहे. आउटपुट सिग्नल कसा आला याचा, याचा आउटपुट सिग्नल आला स्पाइक्स. हे कुठे बघितले होते आपण, स्पाइक्स फ्लिपफ्लॉप मध्ये बघितले होते, एज ट्रिगर्ड मध्ये. तिथे म्हटलेलं आपण डिफरन्शिएटर वापरलं, तर हा डिफरन्शिएटर वापरला विच कन्वर्ट द स्क्वेअर वेव्ह इनटू द स्पाइक्स, दॅट इज डिफरन्शिएटर. शेवटचा याच्यातला आपल्याला बघायचे, पुढे बघायचे आपल्याला नॉन इन्व्हर्टिंग ॲप्लिकेशन्स. त्यातला पहिला आहे इन्व्हर्टिंग कंपॅरेटर. कंपॅरेटर काय आपण मागे बघितलंय, इट इज गोइंग, कुठे बघितलं आपण कंपॅरेटर, ए टू डी कन्व्हर्टर्स मध्ये. इट इज गोइंग टू कम्पेअर द इनपुट विथ सम रेफरन्स. त्याच्यामध्ये काय केलेलं आपण, एक इनपुट अप्लाय केलं, एक रेफरन्स अप्लाय केलं. रेफरन्स दिला आपण नॉन इन्व्हर्टिंगला आणि इनपुट अप्लाय केलं आपण इन्व्हर्टिंगला, म्हणून त्याला म्हटलं आपण इन्व्हर्टिंग कंपॅरेटर. मी याच्यामध्ये आउटपुट व्होल्टेज काय मिळणार, इफ इनपुट व्होल्टेज इज मोर दॅन द रेफरन्स व्होल्टेज, आउटपुट काय येणार, निगेटिव्ह येणार, लो येणार. कारण इन्व्हर्टिंग व्होल्टेज वाढेल ना, आउटपुट तुमचं लो येणार. त्याच्यात नाही आहे तो पार्ट, तो तुमचा शेवटच्या चॅप्टर्समध्ये आहे. शेवटचा चॅप्टर काढा, स्टडी ऑफ आयसीज. शेवटचा म्हणजे त्यातला पेपर 1 मधला, त्याच्यामध्ये आहे ते, स्टडी ऑफ आयसी मध्ये. पुढे जा.
नाही, न्यूमेरिकलला गेला असतो. हां, इन्व्हर्टिंग कंपॅरेटर आहे, म्हणजे आपण इन्व्हर्टिंगला इनपुट अप्लाय केलं म्हणून तो इन्व्हर्टिंग कंपॅरेटर आला. इफ इनपुट व्होल्टेज इज ग्रेटर दॅन रेफरन्स व्होल्टेज आउटपुट निगेटिव्ह येईल. इफ इनपुट व्होल्टेज इज लेस दॅन रेफरन्स व्होल्टेज आउटपुट तुमचं पॉझिटिव्ह येईल. दॅट इज इन्व्हर्टिंग कंपॅरेटर. पुढे नेक्स्ट नॉन इन्व्हर्टिंग कंपॅरेटर. त्याला काय केलं आपण, रेफरन्स अप्लाय केले इन्व्हर्टिंगला आणि इनपुट अप्लाय केलं आपण नॉन इन्व्हर्टिंगला, म्हणून त्याला म्हटलं आपण नॉन इन्व्हर्टिंग कंपॅरेटर. आउटपुट काय येणार, इफ इनपुट व्होल्टेज इज मोर दॅन रेफरन्स व्होल्टेज आउटपुट तुमचं पॉझिटिव्ह येईल, हाय येईल. अँड इफ द इनपुट व्होल्टेज इज लेस दॅन द रेफरन्स व्होल्टेज आउटपुट तुमचं लो झालं, कारण रेफरन्स व्होल्टेज जास्त आहे, इन्व्हर्टिंग व्होल्टेज जास्त आहे, आउटपुट निगेटिव्ह येणार. सो दॅट इज कंपॅरेटर्स, इन्व्हर्टिंग कंपॅरेटर्स. ॲप्लिकेशन्स कुठे वापरले आपण, ते झिरो क्रॉसिंग डिटेक्टर्स, त्यानंतर टाइम मार्कर जनरेटर, इट इज यूज एज अ फेस डिटेक्टर, एक्सेट्रा एक्सेट्रा. ते तुम्हाला ॲप्लिकेशन विचारत नाहीत, फक्त कंपॅरेटर्स विचारणार. पुढे शेवटचा जो आहे आपला, तो आहे तुमचा स्किमिक ट्रिगर. स्किमिक ट्रिगर काय करतो, स्किमिक ट्रिगर सर्किट विच कन्वर्ट साइन वेव्ह इंटू स्क्वेअर वेव्ह. तो साइन वेव्हला स्क्वेअर वेव्ह मध्ये कन्वर्ट करतो, त्याला म्हटलं आपण स्किमिक ट्रिगर. काय केलं याच्यामध्ये, आपण इन्व्हर्टिंगला इनपुट अप्लाय केलं साइन वेव्ह आणि नॉन इन्व्हर्टिंगला आपण फीडबॅक दिलाय थ्रू रजिस्टर्स R1 अँड R2 खालून जोडलाय आपण, आणि R2 च्या अक्रॉस जे पोटेन्शियल येईल दॅट इज अवर फीडबॅक पोटेन्शियल. इथे म्हटलं असेल R2 च्या अक्रॉस जे येईल ते म्हटलं असेल कुठे, बघा R2 सर्व ॲज अ रेफरन्स पोटेन्शियल मे फीडबॅक, कारण हा तुमचा बेसिकली कंपॅरेटर आहे. सगळे ओपॅम्प आपण कंपॅरेटर मोडमध्येच वापरतो. त्या या ठिकाणी जे व्होल्टेज डेव्हलप होईल दॅट इज अ रेफरन्स पोटेन्शियल फॉर दिस कंपॅरेटर. आणि ते किती दिले, दॅट इज गिवन बाय द व्ही रेफरन्स इज गिवन बाय बीटा इंटू व्ही आउटपुट. बीटा काय आहे, दॅट इज अ फीडबॅक फ्रॅक्शन. तो कसा काढला, पोटेन्शियल डिवायडर्समध्ये R2 अपॉन R1, R2 अपॉन R1 प्लस R2. हा बघा, इट इज गिवन बाय R2 अपॉन R1 प्लस R2 और इट इज 1 प्लस R2 अपॉन R1. हा व्ही रेफरन्स काय आला, इट इज गिवन बाय 1 प्लस R2 अपॉन R1 इंटू व्ही आउटपुट. हे व्ही रेफरन्स आलं, मग या सर्किटचं इथलं रेफरन्स. आता वर्किंगकडे येऊ आपण. आता आपण इनपुट अप्लाय केलं, तर तुम्हाला वेवफॉर्म आहे का दिलेली आहे. आता इनपुट आपण अप्लाय केलं, इनिशियलला साइन वेव्हचं व्होल्टेज 0 आहे, हे व्होल्टेज 0 आहे इथे. ते कुठे अप्लाय केलं आपण, ते अप्लाय केलं आपण इन्व्हर्टिंग टर्मिनलला. आउटपुट किती येणार, इनपुट 0 आउटपुट हाय आलं, लोचं हाय झालं. त्या स्टेजला आउटपुट ऑफ दिस कंपॅरेटरीज आहे बघा, हाय दाखवली त्या. आता हे व्होल्टेज हाय झाल्यामुळे या इथे एक रेफरन्स व्होल्टेज डेव्हलप झालं. आपण काय म्हणूया, हा 12 व्होल्ट आउटपुट आलं, हे दोन सारखे आहेत पोटेन्शियल रजिस्टर्स, त्यामुळे इथे आता 6 व्होल्ट डेव्हलप झालं. जसं आपण पॉवर सप्लाय बघितलं ना काल, तसंच इमॅजिन करतो आपण, इथे 6 व्होल्ट डेव्हलप झालं. आता हे जे इनपुट व्होल्टेज जे वाढत जाते, हे इनपुट व्होल्टेज साइन वेव्ह जे आहे, साइन वेव्ह जे आपण अप्लाय केली, ते इनपुट व्होल्टेज जेव्हा 6 व्होल्टला क्रॉस करेल, कारण आपला 6 व्होल्ट घेतले आपण, इमॅजिन करतो 6 व्होल्ट, मग जेव्हा हे 6 व्होल्टला क्रॉस करेल तेव्हा इनपुट व्होल्टेज रेफरन्स पेक्षा जास्त झालं, कंपॅरेटरचं आउटपुट लो झालं. बरोबर ना, इनपुट इन्व्हर्टिंग जास्त आहे, आता कंपॅरेटरचं आउटपुट लो झालं आणि त्या स्टेजला बघा हा चेंज होऊन खाली आला. मग तो जो पॉइंट जो आला त्याला म्हटलं आपण UTP, अप्पर ट्रिप पॉइंट. आता हे निगेटिव्ह झालं, रेफरन्स काढून तुमचा आता तो पण निगेटिव्ह झाला, कारण हा मगाशी पॉझिटिव्ह होता ना, आता ते निगेटिव्ह झालं, पॉझिटिव्हचं निगेटिव्हला आलं, रेफरन्स काय होणार, तो निगेटिव्ह होणार. बट दिस इनपुट पोटेन्शियल रिचेस टू इट्स मॅक्झिमम पीक, तो वाढत जाणार आहे, इनपुट वाढत जाईल, मॅक्झिमम पीक पर्यंत येईल. मॅक्झिमम पीक नंतर तो कमी व्हायला लागेल. ठीक आहे, तो कमी व्हायला लागल्यानंतर परत जेव्हा तो रेफरन्सला क्रॉस करेल, मग इथे आता 0च्या पुढे गेलं, -1 -2 असं वाढत चाललंय, आणि जेव्हा ते -6ला परत क्रॉस केलं, मग 6ला केलं, आता -6ला क्रॉस करतोय, -6ला क्रॉस केलं, त्यावेळेला परत त्याची स्टेट बदलली. मग त्यावेळेला काय झालं, दिस पोटेन्शियल इज नाउ लेस दॅन द रेफरन्स पोटेन्शियल. वन्स अगेन कंपॅरेटर गोइंग टू चेंज इट स्टेट फ्रॉम लो टू हाय. इथून हा लो वरून तो हायला गेला, त्या पॉइंटला म्हटलं आपण LTP, लोअर ट्रिप पॉइंट, वरचा अप्पर ट्रिप पॉइंट. मग परत हा पुढे निगेटिव्ह पीकला येईल, परत तो वाढत जाईल, नंतर परत जेव्हा तो अप्पर ट्रिप पॉइंटला येईल परत ट्रान्झिशन होईल, परत निगेटिव्हला येईल, लोअर ट्रिप पॉइंटला येईल, परत ट्रान्झिशन होईल. म्हणजे हे जे ट्रान्झिशन आहे हाय लो, हे स्वतःहून करतोय तो.
म्हणून त्याला म्हटलं आपण स्किमिक ट्रिगर. अ सर्किट विच कन्वर्ट साइन वेव्ह इंटू स्क्वेअर वेव्ह इज नोन एज स्किमिक ट्रिगर. आणि याच्यामध्ये आपल्याला 3 पॉइंट्स इम्पॉर्टन्स आहेत जे एक्झाम मध्ये विचारतात. UTP, it is a upper trip point at which the comparator changes its state from high to low, and lower trip point, it is a point at which comparator changes its potential from low to high. आता हा किती येणार अप्पर ट्रिप पॉइंट. जर आपण व्होल्टेज काढलं तर हे आलं अप्पर ट्रिप पॉइंट. इट इज गिवन बाय 1 + R2 upon R1 into V आउटपुट अप्पर ट्रिप पॉइंट. लोअर ट्रिप पॉइंट किती येणार, सेम येणार पण तो निगेटिव्ह आहे, साईन निगेटिव्ह द्यायची. हे नका लिहू, हे लिहा चालणार आहे. V रेफरन्स इज इक्वल टू बीटा V आउटपुट, अप्पर ट्रिप पॉइंट बीटा V आउटपुट, लोअर ट्रिप पॉइंट मायनस बीटा V आउटपुट. आणि त्या दोघांमधला डिफरन्स जो येईल दॅट इज नोन एज हिस्टेरेसिस. द डिफरन्स बिटवीन UTP and LTP is known as hysteresis. That is schemic trigger and that is op-amp. एक्झाम मध्ये op-amp मध्ये तुम्हाला एक न्यूमेरिकल 100% येणार आहे. एक न्यूमेरिकल हे दिलेलं तुम्हाला UTP LTP चं तुम्हाला न्यूमेरिकल दिले, न्यूमेरिकल मध्ये सॉल्व्ह केलेलं आहे. एक न्यूमेरिकल 100% येणार 3 मार्काला. याच्यातलं काय डाऊट असेल तर बोला, आपण क्वेश्चन फॉर्मॅटमध्ये जाऊ. काढा ते काढा. पहिला क्वेश्चन जो आहे त्याला करा 5 स्टार करा. तो 100%, त्यातले कुठले तरी पडणार, 3-4 पडणार आणि यातलेच पडणार, याच्यापेक्षा वेगळे नाही पडणार. म्हणजे PSR नाही पडणार किंवा अजून कुठला वेगळा त्याच्यामध्ये. ठीक आहे, बघा एकदा नजर फिरवा काय काय आहे ते. एवढेच करायचे, याच्यापेक्षा वेगळं करू नका दुसरे ॲडिशनल. पुढचा क्वेश्चन डिफरन्शियल ॲम्प्लिफायर असेल ना बहुतेक. ॲडव्हान्टेज वगैरे करून ठेवा पण क्वेश्चन नाही पडणार. याला एक स्टार करून ठेवा. क्वेश्चन नंबर 3 ला एनी 3 ॲडव्हान्टेज एक स्टार करा बस. फ्रिक्वेन्सी रिस्पॉन्सला 3 स्टार करा. ब्लॉक डायग्रामला 5 स्टार करा. कॅरेक्टरिस्टिक्स पण करून ठेवा. 2 स्टार किंवा 3 स्टार करा. त्यानंतर इन्व्हर्टिंग ॲम्प्लिफायर क्वेश्चन नंबर 9 जो आहे त्याला पण 3 स्टार करा. इन्व्हर्टिंग नॉन इन्व्हर्टिंगचे प्रश्न येणार 2 पैकी एक, आणि ॲडर सबट्रॅक्टरचे क्वेश्चन येणार. त्याला पण करा, त्याला पण 3 स्टार करा. ॲडर पण करा. हे क्वेश्चन कसे आहेत, इन्व्हर्टिंग नॉन इन्व्हर्टिंग पैकी एक येणार, ॲडर सबट्रॅक्टर पैकी एक येणार आणि इंटिग्रेटेड डिफरन्शिएटर पैकी एक येणार. या क्वेश्चन या चॅप्टरला मार्क्स जास्त आहेत, 25 मार्क्स आहेत, त्यामुळे हे क्वेश्चन पडणार. त्यामुळे हे सगळेच करावे लागतील आपल्याला. ॲडर किंवा सबट्रॅक्टर किंवा इंटिग्रेटेड किंवा डिफरन्स 2 पैकी 100% पडणार. मग तो कुठला पडणार, इंटिग्रेटरच पडणार का आपण नाही प्रेडिक्ट करू शकत, पण 2 पैकी एक. ठीक आहे, दोन्ही पडणार ना असं नाही होणार. आयदर इंटिग्रेटर किंवा डिफरन्शिएटर किंवा ॲडर और सबट्रॅक्टर. त्यामुळे हे सगळेच तुम्हाला करायला लागणार आहेत. सबट्रॅक्टरला 4 स्टार करा, ॲडरला 3 स्टार करा हवं तर. डिफरन्शिएटर पण खूप वेळा पडलेला आहे, पडणार तो. डिफरन्शिएटर आणि इंटिग्रेटर्स हे दोन्ही आहेत. आणि शेवटचा जो SCR त्याचा स्किमिक ट्रिगर जो आहे त्याला पण. मग ते सगळं तसं हा सगळाच आहे, कारण चॅप्टर तसा छोटा आहे. 25 मार्काला टोटल 2 ॲप्लिकेशन्स येणार तुम्हाला op-ampचे. पॅरामीटर 100% येणार आणि मग कॅरेक्टरिस्टिक्स पैकी काहीतरी एक येणार. पॅरामीटर्स म्हणजे आयडियल कॅरेक्टरिस्टिक्स किंवा साधी कॅरेक्टरिस्टिक्स op-ampची, असे 2 पैकी एक प्रश्न पडणार. आणि 100% न्यूमेरिकल एक 3 मार्काला. त्यामुळे न्यूमेरिकल बघून ठेवा, जिथे जागा ठेवली आहे तिथल्या न्यूमेरिकल सॉल्व्ह करा, संपलं. याची लिंक तुम्हाला दुपारपर्यंत मी शेअर करतो, कारण याचं पुढचे लेक्चर्स तयार नाही आहेत.
पण जेवढं आहे तेवढं तर टाकतो ना, तेवढं तर देतो तुम्हाला. तसं काल मी 2 अपलोड केलेत. तुम्हाला काल म्हटलं मी कुठले 2 अपलोड केले, लॉजिक फॅमिलीचे नाही नॉर अँड नॉट गेट्स. ते पण लिंक तुमच्या त्याच्यात PDF मध्ये टाकून देतो, PDF मध्ये हे करून. ठीक आहे, मग थांबूया आपण. उद्या शेवटचा दिवस क्लासचा, का तुमचा असेल तर बघून ठेवा आणि विचारा. मंगळवारी आलात तरी काही हरकत नाही, पण बुधवारी पेपर आहे ना, त्यामुळे मंगळवारी येऊ नका. शक्यतो डायरेक्ट फोन लावा तुम्हाला काय अडलं असेल तर. आणि बुधवारी तुम्ही जेसेम बोलांनी पेपर झाला ना, तर शक्यतो डिपार्टमेंटला येऊन जा. कोणीतरी एकाने आला, मला पेपर बघायला लागेल काय आहे तो, पेपर मला देऊन जा आणि मग तुम्ही गेला तरी चालेल. पेपर नंतर तुम्हाला देईन मी, किंवा लगेच देईन. तर झेरॉक्स मारला की पेपर ताबडतोब ताब्यात देईन, काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त कोणीतरी एकाने येऊन जा वरती. सगळेच आलात तर आपण ते डिस्कस पण करू काय असेल ते. शक्यतो डिस्कस नको करायला आपण त्या दिवशी, आपण शुक्रवारी करू, बुधवारी नको करायला, कारण शुक्रवारी पेपर आहे ना. गेलं ते गेलं, शुक्रवारी बघू पेपर काय आहेत. आता बुक्स, फक्त बुक्स मधला अभ्यास करा, बाकी काही करू नका, कारण त्या बुक्सला 100% इलेक्ट्रॉनिक्स म्हटलंय